Good morning, everybody. So today we are meeting here with respect to our sociology second webinar, right? And for that purpose, on the behalf of the Unique Academy, I, SHIVAJI KALE, extend your work. Right? So as you are aware about, the agenda of today's webinar, seminar, is to have an interaction with one of the student who has cleared the examination last time with sociology as an optional. So please welcome our student TUSHAR PAWAR, right? So he is joining us online. You will be able to interact him through the online medium, right? So for the today's agenda, we will have the discussion in three phases. For first couple of minutes, I am going to talk, and then Tushar is going to take on the discussion, and he is going to share how and what different ways he has used, or techniques, or let's say tricks he has used to crack this examination. You are also free to ask questions, whatever you feel to ask about uh, sociology especially, or in general UPSC preparation. And then we will continue our discussion in third phase, where I will come back with the discussion, where we will see that from the 17th of July, when we are going to start with our batch, how we are going to what different things we are going to do in that batch, right? So that will be the third phase of our discussion, right? Okay. So please welcome everybody to Tushar Pawar. Yes. Yes, Tushar, you may go listen. Yes. Hello and welcome to all. My name is Tushar Pawar and I have secured all India rank. Am I audible and visible? Okay. So my name is Tushar Pawar and I have secured all India rank 861 in CAC 2022. मी मराठी इंग्लिश दोन्ही पण मिक्स मध्ये बोलेन, ज्याचा उपयोग आपल्या सगळ्यांनाच होईल. तर मी मूळचा सिंधुदुर्गचा आहे. थोडीशी डीप बॅकग्राऊंड जर माझी दिली तर आणि हा माझा तिसरा अटेम्प्ट होता 2022 मध्ये. 2020, 21 आणि 22 मी 3 अटेम्प्ट दिले. तिन्ही पण वेळा मी प्रिलिम्स क्लिअर केली आणि तिसऱ्या अटेम्प्ट मध्ये मेन्स क्लिअर केली आणि इंटरव्ह्यू पण क्लिअर केला आणि ऑल इंडिया रँक 861 असा आला. तर थोडंसं पहिल्या 2 अटेम्प्ट बद्दल सांगायचं, त्याच्यामध्ये काय चुका झाल्या याच्याबद्दल जर सांगायचं तर पहिला मेन्स मध्ये माझी जी मेन्स आहे ती 19 मार्कांनी राहिली होती आणि दुसरी मेन्स 15 मार्कांनी राहिली होती. दोघांमध्ये कॉमन मिस्टेक झाल्या होत्या, तर ती म्हणजे आन्सर रायटिंगची झाली होती. त्याच्यामुळे ह्या पण डिस्कशन मध्ये मी थोडंसं आन्सर रायटिंग या मुद्द्यावरती थोडंसं जास्त विस्ताराने बोलेन, कारण की ती चूक माझ्याकडून झाली होती. सुरुवात करताना पहिल्यांदा सोशियोलॉजी ॲज अ ऑप्शनल का निवडायचा किंवा तो मी का निवडला याबद्दलचं 3-4 मुद्दे मी बोलेन, की मी सोशियोलॉजी ऑप्शनल का निवडला. तर ग्रॅज्युएशन नंतर आपल्यासाठी बरेच ऑप्शन्स असतात. जर आपण ह्युमॅनिटीज बॅकग्राऊंडचे असलो तर जो आपण म्हणजे हिस्ट्री असेल, जिओग्राफी असेल, पॉलिटिकल सायन्स असेल किंवा सोशियोलॉजी, तो आपला एक नॅचरल चॉईस बनतो. पण जर टेक्निकल ऑप्शनल तुमचा टेक्निकल बॅकग्राऊंड असेल किंवा तुमचं BSc असेल तर थोडं डायलेमामध्ये पडतो की नेमका ऑप्शनल कुठला घ्यायचा. तर मी ऑप्शनल निवडताना 3-4 गोष्टींची काळजी घेतली. एक, ऑप्शनलचे सिलेबस बघितले मी आणि कुठला सिलेबस प्रिसाईज कन्साईज वाटला मला, तर त्यातला एक सोशियोलॉजी होता. म्हणजे पहिली गोष्ट मी सिलेबस पाहिला होता. दुसरं, रिसोर्सची अवेलेबिलिटी आहे की नाही ते पाहिली होती. रिसोर्सेस पण 2 प्रकारचे, एक म्हणजे स्टडी मटेरियल आणि दुसरं रिसोर्स पर्सन म्हणजे थोडक्यात मेंटर. तर त्या दोघांची अवेलेबिलिटी आपल्याला किती लवकर होऊ शकते हे मी पाहिलं होतं.
आणि ह्यामध्ये सोशिओलॉजीचं स्टडी मटेरियल मार्केटमध्ये खूप जास्त अवेलेबल आहे आणि मेंटर्स पण स्पेशली पुण्यामध्ये किंवा दिल्लीमध्ये दोन्ही पण ठिकाणी मेंटर्स अवेलेबल आहेत. मी पुण्यातून प्रिपरेशन केली तर युनिक अकॅडमीमध्ये मी शिवाजी काळे सर असतील किंवा अजून मेंटर असेल तर त्यांच्या थ्रू गायडन्स घेतली. तिसरी गोष्ट पाहिली की तो आता जो ऑप्शनल सब्जेक्ट आपण घेणार आहोत तर तो इंटरेस्टिंग आणि एंगेजिंग असला पाहिजे किंवा तुम्हाला वाटला पाहिजे. आणि मला तो सोशिओलॉजीचा सिलेबस पाहिल्यावरती किंवा क्वेश्चन पेपर पाहिल्यावरती एंगेजिंग आणि इंटरेस्टिंग वाटला होता. हा इंटरेस्टिंग यासाठी वाटला पाहिजे कारण की आपण मॅरेथॉन असणार आहे ही एक मिनिमम 2 वर्षांची. 1 वर्ष अभ्यास करण्यासाठी आणि 1 वर्ष परीक्षा देण्यासाठी. तर त्यामध्ये तुम्ही कुठे असं नाही वाटलं पाहिजे की माझा डिसिजन चुकला होता. तर हा तिसरा फॅक्टर झाला आणि चौथा की नंबर ऑफ टॉपर्स प्रत्येक वर्षी किती येतात हे पण मी पाहिलं होतं स्टॅटिस्टिकली की तो ऑप्शनल कसा आहे, त्याच्यामध्ये टॉप 100 मधून किती येतायत किंवा ओव्हरऑल टॉपर्स किती येतायत, मार्क्स कसे पडतायत. तर हे पाहिलं होतं त्याच्यातून 3-4 ऑप्शनल्स एलिमिनेट केले होते. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो ऑप्शनल निवडताना मी घेतला होता तो म्हणजे ओव्हरलॅप किती आहे जी-एस, एस-ए, एथिक्समध्ये. जर आपण पाहिलं तर एखादा एसे 2020 पर्यंत तरी नक्कीच यायचा, जो सोशिओलॉजी वरती असायचा. फॉर एक्झाम्पल 2020 मध्ये जेव्हा मी मेन्स लिहिली, तर त्यावेळी वुमन वरती एसे आला होता आणि सोशिओलॉजीचा डायरेक्टली आपल्याला फायदा त्या एसे मध्ये झाला होता, मला झाला होता. दुसरं GS4 मध्ये तुम्ही सोशिओलॉजीच्या आयडियाज आणू शकता. कंपॅशनेट किंवा एम्पॅथी सारख्या व्हॅल्यूज तुम्ही सोशिओलॉजी मधून एक्झाम्पल्स मिळू शकतात तुम्हाला, स्पेशली इंडियन सोशिओलॉजी मधून. त्यानंतर GS1 मध्ये जिथे सोशिओलॉजी किंवा सोसायटी, इंडियन सोसायटीचं अराउंड 75 मार्क्सचं तुमचं कव्हर होतं किंवा 100 मार्क्सचं काही वेळा कव्हर होतं. तर असं एक टोटल जर बघितलं तर आपण 300 ते 400 मार्क हे GS मध्ये कव्हर होतात, अदर दॅन ऑप्शनल. तर हा एक फॅक्टर मी घेतला होता आणि शेवटी ही परीक्षा पास करून आपल्याला सोसायटीमध्ये काम करायचंय. तर इट इज बेटर टू नो सोसायटी बिफोर हँड दॅन एंटरिंग इन दी सर्व्हिस. त्याच्यासाठी पण म्हणजे डायनॅमिक्स कसे वर्क होतात, सोशल इन्स्टिट्यूशन्सचे डायनॅमिक्स कसे वर्क होतात, कास्ट ॲज अ फॅक्टर किंवा रिलिजन किंवा पॉलिटी किंवा इकॉनॉमी, एज्युकेशन सिस्टीम, टेक्नॉलॉजी अँड सोशल चेंज. तर ह्या गोष्टी तुम्हाला बिफोर हँड कळतात, त्यांची तोंड तुम्हाला बिफोर हँड होते. तर ह्या गोष्टींचा मी एक म्हणजे लक्षात ठेवून किंवा काही गोष्टी आम्हाला थ्रू आउट द पिरियड ऑफ प्रिपेअरिंग सोशिओलॉजी मला कळत गेल्या. तर ह्या गोष्टी मी सोशिओलॉजी निवडण्यामागची ही 3-4 कारणं होती माझी. आता सोशिओलॉजी ऑप्शनल निवडला तर त्याच्या पुढे काय करायचं म्हणजे हे प्रिपेअर कसं करायचं, हाऊ टू प्रिपेअर फॉर सोशिओलॉजी हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तर प्रिपरेशनमध्ये 2 गोष्टी येतात. पहिली गोष्ट म्हणजे स्टडी मटेरियल काय-काय वापरायचं आणि दुसरं ॲडव्हान्स ॲक्टिव्हिटीज काय करायच्या त्याच्यासाठी. स्टडी मटेरियल म्हणजे बेसिक सोर्सेस तुम्ही वापरले. ते बेसिक सोर्सेस म्हणजे काय? तर पहिल्यांदा सिलेबस खूप महत्वाचा आहे. सिलेबस म्हणजे तो एक आपल्याला बाय हार्टच असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट त्या सिलेबसचं मॅपिंग करता आलं पाहिजे तुमच्या पी-वाय-क्यू मध्ये. तर ह्या 2 गोष्टी सर्वात बेसिक आहेत, की सिलेबस आणि सिलेबसचं मॅपिंग प्रिव्हियस इयर क्वेश्चन. कुठले क्वेश्चन कुठल्या सिलेबस पॉइंटवरती आले होते, किती फ्रिक्वेंटली आले होते, कुठल्या थिंकरवरती किती प्रश्न विचारले जातात, तो थिंकर अजून कुठे विचारला जातो का? तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात. त्यानंतर कर्सरी रीडिंग 11वी आणि 12वीच्या ज्या एन-सी-आर-टीज आहेत, तर त्याची आपण सुरुवातीला केली पाहिजे. स्पेशली जे टेक्निकल बॅकग्राऊंडचे आहेत, ज्यांचं लिंक तुटलेली आहे, जे ह्युमॅनिटीज बॅकग्राऊंडचे नाहीये, तर त्यांच्यासाठी एन-सी-आर-टीज मधून गो थ्रू करणं खूप महत्वाचं असतं. तर मी सजेस्ट करेन की 11th-12th एन-सी-आर-टीची 3 पुस्तकं आहेत. तर त्या 3 पुस्तकांमधून तुम्ही जा. त्याच्यातून एक बेसिक अंडरस्टँडिंग डेव्हलप करा. त्यासोबत सिलेक्टिव्ह इग्नूचं रीडिंग केलं पाहिजे. इग्नूचं जे मटेरियल अवेलेबल आहे, ऑनलाईन अवेलेबल आहे. तर सिलेबस वाईज गुगल करून ते मटेरियल आपण करू शकता किंवा मला वाटतं शिवाजी काळे सर ते मटेरियल म्हणजे ते कुठले चॅप्टर्स वाचायचे आहेत त्याची लिस्ट पण देतात. तर ती लिस्ट तुम्ही फॉलो करू शकता. ह्यानंतर मी काय वाचलं होतं तर नितीन सांगवानचं पुस्तक येतं इसेन्शियल्स ऑफ सोशिओलॉजी. तर ते इसेन्शियल्स ऑफ सोशिओलॉजी पेपर 1 साठी खूप चांगलं आहे आणि पेपर 2 साठी तुम्हाला त्यात अजून थोडं मटेरियल रेफर करून म्हणजे मी इसेन्शियल्स ऑफ सोशिओलॉजी वाचलंच होतं. पण त्याचबरोबर युनिक अकॅडमीच्या ज्या नोट्स आहेत, ज्या शिवाजी काळे सर प्रोव्हाईड करतात, ते युनिक अकॅडमी प्रोव्हाईड करते. तर त्या नोट्समधून मी गो थ्रू केलं होतं. त्याच्यातून जे टॉपिक्स माझे कव्हर करायचे राहिले होते, तर ते कव्हर केले होते. मी सोशिओलॉजिकल थिंकर्स जे आहेत पेपर 1 मधले चॅप्टर 4 तो बऱ्यापैकी हा
युनिक अकॅडमीच्या नोट्स मधूनच केला होता, किंवा सोशल स्ट्रॅटिफिकेशनचा चॅप्टर असेल, जे ओव्हरलॅपिंग चॅप्टर्स आहेत, किनशिप आहे किंवा रिलिजन आहे, पॉलिटिक्स अँड सोसायटी आहे, तर हे चॅप्टर्स मी युनिक मधून केले होते. याच्यामधून व्हॅल्यू ॲडिशनचं पार्ट मी युनिकच्या नोट्स मधून केला होता. या व्यतिरिक्त मी काय केलं होतं, तर काही व्हिडिओज ऑनलाईन अवेलेबल आहेत, जसं स्लीपी क्लासेसचे काही व्हिडिओज मी रेफर केले होते, किंवा काही हे म्हणजे सोशिओलॉजीसाठी काही कोर्सेस आहेत, जे म्हणजे दिल्ली युनिव्हर्सिटीचे असतील किंवा दुसऱ्या युनिव्हर्सिटीचे, ते तर ते थोडंसं मी कन्सेप्च्युअल क्लॅरिटीसाठी म्हणून बघितले होते, ज्या गोष्टी मला अदरवाईज कळाल्या नव्हत्या. तर अशा पद्धतीने मी केलं होतं. आणि त्यानंतर म्हणजे मला काही दिवसांपूर्वी सरांनी रेफर केलं होतं. बी.के. नागला म्हणून एक पुस्तक आहे, ऑथर आहेत. तर त्यांचं इंडियन सोशिओलॉजिकल थॉट नावाचं पुस्तक, जे इंडियन सोशल थिंकर्स जे आहेत, जे आपल्याला पेपर 2 मध्ये फक्त 3च थिंकर्स आहेत. पण जर तो होरायझन आपल्याला ब्रॉडन करायचा असेल, पेपर 2 मध्ये अजून चांगले मार्क्स मिळवायचे असतील, तर अजून इंडियन सोशिओलॉजिकल थॉट किंवा थिंकर्स तुम्हाला ॲड केले पाहिजे. आणि त्याच्यासाठी बी.के. नागलाचं एक पुस्तक येतं. तर ते रेफर सध्या मी करतोय, किंवा ह्याच्या आधी पण केलेलं आहे. तर असं स्टडी मटेरियल म्हणजे हे बेसिक, जे तुम्हाला सर पण सांगतील, किंवा तुम्ही अजून कुठल्या टॉपिकचं रेफर कराल तर ते सुद्धा तुम्हाला कळेल. पण ह्याच्या पुढे जी आहे, की ॲडव्हान्स ॲक्टिव्हिटीज काय करायच्या आहेत, तर त्या करणं आपल्याला जास्त, म्हणजे त्याच्यावरती मी थोडं जास्त बोलतो. तर ॲडव्हान्स ॲक्टिव्हिटीज म्हणजे काय? तर पहिली गोष्ट, की तुम्हाला क्लासमध्ये जे शिकवलं जातंय, फॉर एक्झाम्पल क्लासमध्ये तुम्हाला इमर्जन्स ऑफ सोशिओलॉजी शिकवलं, म्हणजे पहिला चॅप्टर शिकवलं, स्कोप ऑफ सोशिओलॉजी वगैरे. तर तो चॅप्टर सरांनी शिकवल्यावरती त्याचे PYQs बघणं, त्या PYQs वरती ब्रेनस्टॉर्मिंग करणं. पहिल्यांदा तुमच्या नोट्स ओपन ठेवून ब्रेनस्टॉर्मिंग करा, कारण की तुमच्याकडे पहिल्यांदा तुम्हाला वाटेल की कंटेंट नाहीये माझ्याकडे. तर तो कंटेंट तुमच्या समोर ठेवून ब्रेनस्टॉर्मिंग करा, की नेमका हा प्रश्न विचारला काय गेलाय, हा प्रश्न नेमका कुठल्या टॉपिक वरती विचारला गेलाय, टॉपिकच्या कुठल्या पॉइंट वरती विचारला गेलाय. त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी इंट्रोड्यूस कसं करू शकतो. फॉर एक्झाम्पल मार्क्स वरती जर हिस्टॉरिकल मटेरियलिझम वरती विचारलंय, तर ते कुठल्या पुस्तकामधून घेतलंय, पॉलिटिकल इकॉनॉमिक मॅन्युस्क्रिप्ट किंवा अजून काय, क्लास अँड क्लास अगर कुठल्या पुस्तकातून, तर इंट्रोड्यूस तुम्ही कसं करू शकता, किंवा कंटेक्स्च्युअल क्लॅरिटी, कंटेक्स्च्युअल त्याला काही इंट्रोडक्शन देऊ शकता का. तर याचा विचार इंट्रोडक्शन मध्ये करायचा, ब्रेनस्टॉर्मिंग करताना PYQचं. त्यानंतर मेन बॉडीमध्ये तुम्ही काय पॉईंट्स लिहिले असते, कुठले थिंकर्स कोट करू शकला असता, तर ह्याचा विचार करायचा. त्यानंतर कन्क्लुजनकडे, तर कन्क्लुजन आपल्याला कसं होलिस्टिक बनवता येईल, कसं कंटेम्पररी रिलेव्हन्स त्याच्यामध्ये आणता येईल, किंवा कसं फ्युचरिस्टिक दाखवता येईल, तर ह्याचा विचार आपल्याला इंट्रोडक्शन, बॉडी, कन्क्लुजन ह्या फॉर्मॅटमध्ये सुरुवातीपासून करता आला पाहिजे. आणि ते सिलेबसच्या टॉपिक वाईज सर जो लेक्चर्स किंवा सर जो टॉपिक क्लासमध्ये घेतील, तर तो टॉपिक झाल्यानंतर घरी जाऊन आपलं काम आहे ते, की आपण त्या गोष्टी करणं. आणि जर त्याच्यामध्ये काही गोष्टी नाही कळाल्या, तर त्या सरांना येऊन दुसऱ्या दिवशी, तर ही खूप जास्त बेनिफिशियल आहे. हे तुम्ही सेल्फ एकट्याने करू शकता, किंवा ही तुम्ही पिअरमध्ये पण करू शकता. तर बोथ वे इट कॅन वर्क ऑर इट विल वर्क. गरजेचं हे आहे की तुम्ही PYQचं किती जास्त ब्रेनस्टॉर्मिंग अनालिसिस करताय. PYQचं ब्रेनस्टॉर्मिंग 2 गोष्टींसाठी, एक तुम्हाला ते क्वेश्चन चांगल्या पद्धतीने ॲड्रेस करण्यासाठी, आणि दुसरी गोष्ट, गेल्या 4 वर्षांचे तुम्ही PYQ बघा, त्याच्यातलेच प्रश्न ह्या वर्षी रिपीट होतील. म्हणजे 2023चा जर क्वेश्चन पेपर प्रेडिक्ट जर करायचा असेल आपल्याला, किंवा एक्सपेक्ट करायचा असेल, तर आपल्याला गेल्या 4 वर्षांची प्रश्नपत्रिका बघाव्या लागतील, आणि त्याच्यामधले कुठले प्रश्न ऑफन रिपीटेड होत आहेत, किंवा कुठले क्वेश्चन. फॉर एक्झाम्पल, जर मार्क्स वरती गेल्या वर्षी हिस्टॉरिकल मटेरियलिझम विचारला असेल, तर ह्या वर्षी शक्यता आहे अलिनेशन वरती प्रश्न विचारण्याची. गेल्या वर्षी डरखांग वरती एखादा प्रश्न विचारला असेल, तर ह्या वर्षी शक्यता आहे सुसाईड वरती विचारण्याची. तर अशा पद्धती म्हणजे PYQ बोथ वे तुम्हाला हेल्प करतं. त्याच्यामुळे मी जास्त PYQ वरती फोकस करतोय. इनफॅक्ट गेल्या वर्षी जेव्हा मी पेपर देतो 2022चा, तर मोर दॅन 10 क्वेश्चन्स ईच, पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये मी प्रेडिक्ट किंवा एक्सपेक्ट करू शकलो होतो, ऑन द बेसिस ऑफ अनालिसिस ऑफ PYQs. ठीक आहे. दुसरी ॲडव्हान्स ॲक्टिव्हिटी आपल्याला काय करायची आहे, तर त्याच्याबद्दल मी सांगतो. तर ते म्हणजे टॉपर्स कॉपीज मधून जा. कारण की मॉडेल आन्सर्स बरेच वेळा आयडियल असतात, आणि ती आपल्याला म्हणजे लाईन क्रॉस करता येत नाही काही वेळा, किंवा त्या एक्सपेक्टेशन्स मीट करता येत नाही. कारण की त्या, मग काय करायचं, तर टॉपर्स कॉपी मधून जाऊ शकता. काही कॉपीज ह्या माझ्या अवेलेबल असतील युनिक अकॅडमीच्या साईटवरती, किंवा काही दुसऱ्या टॉपर्स जे आहेत तर त्यांच्या थ्रू तुम्ही जाऊ शकता.
तर त्या कॉपीज मधले क्वेश्चन्स घ्यायचे, जो टॉपिक आपल्याला शिकवला गेलाय वर्गात किंवा जो टॉपिक तुमचा प्रिपेअर झालाय, आणि ते क्वेश्चन्स पहिल्यांदा न बघता लिहिण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे तुमच्या मटेरियल मधून तुम्ही त्याचे आन्सर्स लिहिण्याचा प्रयत्न करू शकता किंवा गुगल करून तुम्ही लिहू शकता. गुगल करण्याचा खूप जास्त फायदा आहे. म्हणजे एखाद्या थिंकर वरती रिलेव्हंट काही मिळत नसेल तर गुगल करायचं. गुगल वरती 3-4 आर्टिकल येतात, काही न्यूजपेपर मध्ये आर्टिकल्स येतात, काही त्यांचे रिसर्च पेपर्स असतात, काही वेळा ते 2-3 पानांचे असतात. तर ते आपल्याला वाचणं, त्यांची समरी वाचणं शक्य असतं. तर ह्या गोष्टी करून तुम्ही म्हणजे त्या टॉपर्स कॉपीची आन्सर लिहू शकता आणि त्याच्यानंतर मग ती रेफर करायची, कम्पेअर करायची की त्याने कसं इंट्रोड्यूस केलं होतं, टॉपरने कसं इंट्रोड्यूस केलं होतं, टॉपरचे मेन बॉडीचे पॉईंट्स काय होते, त्याच्यानंतर त्यांचा फ्लो कसा होता आणि कन्क्लूड त्याने कसं केलं होतं. तर ह्या गोष्टींसाठी टॉपर्स कॉपी रेफर करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर ही दुसरी ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटी झाली जी म्हणेन. पहिली जी होती ती ब्रेनस्टॉर्मिंग PYQ आणि दुसरी होती गो थ्रू टॉपर्स कॉपीज, कम्पेअर देम, राईट देम. ठीक आहे. आणि तिसरं जे मगाशी पण म्हणालो की गुगल करा. भरपूर सारा कंटेंट हा तुम्हाला गुगल करावा लागेल. तुम्हाला जर नाही सापडलं तर सरांकडे या, तर तुम्हाला त्याच्या रिलेटेड मटेरियल देतील. पण ती गुगलिंग करण्याची जी ऍक्टिव्हिटी आहे ना, ती तुमच्या मधले जे ब्लॉकेट्स आहेत, मेंटल ब्लॉकेट्स, ते ओपन करतील. तुम्हाला मल्टी डायमेन्शनली विचार करायला मदत करतील. म्हणजे हे मी सगळं स्वतः केलंय म्हणून मी तुम्हाला सांगू शकतोय. चौथी गोष्ट, ही ऍक्टिव्हिटी ऍक्च्युली मला सरांनी सजेस्ट केली होती की 1 पेज नोट ऑन इच थिंकर, त्याचे कीवर्ड्स, त्याच्या थेरीज, त्याची पुस्तकं. तर ही गोष्ट कलेक्ट करा. फॉर एक्झाम्पल DN धनागरे असतील, इंडियन सोशिओलॉजिकल थिंकर्स, किंवा गेल ऑमविड असतील, किंवा अजून रुडॉल्फ असतील. तर त्यांचे कीवर्ड्स आणि त्यांचे बुक्स किंवा त्यांचं एरियाज ऑफ स्टडीज, त्यांच्या विलेज स्टडीज, त्यांच्या केस स्टडीज ह्या कलेक्ट करणं, ही सुद्धा म्हणजे ही ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटी आहे. तुम्ही जसं सिलेबस तुमचा कव्हर होत जाईल, जसं तुम्ही सोशिओलॉजीच्या पेपर 1 मधून पेपर 2 ला किंवा पेपर 1 चे काही चॅप्टर्स कम्प्लीट होतील, तसं ह्या गोष्टींचा रिलेव्हन्स तुम्हाला कळत जाईल की नेमकं मी काय बोलतोय. आणि त्यामध्ये तुम्हाला सर गाईड करायला आहेतच की सर सांगत राहतील की ह्या थिंकरवरती तुमची नोट प्रिपेअर करून ठेवा, किंवा हा थिंकर आपल्याला ह्या चॅप्टर मध्ये युजफुल ठरणार आहे. फॉर एक्झाम्पल जर मार्क्स घेतला तर मार्क्स थ्रूआउट पेपर 1, पेपर 2 हा युजफुल आहे. पण मग तुम्हाला पेपर 2 मधला MN श्रीनिवास पेपर 1 मध्ये कसं आणायचं आहे, पेपर 2 मधला AR देसाई जो इंडियन मार्क्सिस्ट आहे, तो तुम्ही पेपर 1 मध्ये कसं यूज करू शकता, किंवा GS घुरे जे आहेत इंडिओलॉजिस्ट, तर त्यांचा यूज तुम्ही पेपर 1 च्या सिलेबस मध्ये, एज्युकेशन मध्ये कसं यूज करू शकता, त्यांचा यूज तुम्ही किनशिप सिस्टीम मध्ये कसं करू शकता. तर ह्याचं सर तुम्हाला मध्ये मध्ये एक तो टच देत राहतील आणि त्याचा उपयोग तुम्हाला इंटर सिलेबस कनेक्टिव्हिटीसाठी होईल. ते जास्त महत्वाचं आहे की इंटर सिलेबस आणि इंट्रा सिलेबस तुम्ही कनेक्टिव्हिटी कसं करताय. पेपर 1 मधले थिंकर्स पेपर 2 मध्ये कसे करताय, पेपर 2 मधले थिंकर्स यूज तुम्ही पेपर 1 मध्ये कसे करताय, आणि GS मधला पण कंटेंट तुम्ही पेपर 1 पेपर 2 मध्ये कसा करताय. तर ह्या गोष्टी कळणं आणि त्या गोष्टी तुमच्या मग इनोव्हेशन आणतात, त्या गोष्टी नोवेल्टी आणतात तुमच्या पेपरमध्ये, आणि नोवेल्टी UPSC नेहमीच रिवॉर्ड करतं, चांगले मार्क देतं. ठीक आहे. तर चार पॉईंट वरती मी बोललो ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटीज मध्ये. आणि 5वा पॉईंट जो होता तो म्हणजे डायरी एक बनवा कीवर्ड्सची. आता हे कीवर्ड्स म्हणजे कसे, फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी देतो की कोविड इंड्यूस जे लॉकडाऊन होतं, तर त्याच्यामुळे सिमेट्रिकल फॅमिलीज ह्या वाढल्या होत्या. तर सिमेट्रिकल फॅमिलीज हा एक कीवर्ड झाला जो तुम्ही फॅमिली, किनशिप, मॅरेज या चॅप्टर मध्ये वापरू शकता. सिमेट्रिकल फॅमिलीज म्हणजे काय की इन्स्ट्रुमेंटल आणि इफेक्टिव्ह रोल्स हे हजबंड आणि वाईफ एकमेकांबरोबर म्हणजे इक्वली शेअर करत होते जेव्हा ते लॉकडाऊन फेज मध्ये होते. किंवा दुसरं कीवर्ड काय आहे, टालकट पार्सन पण आपल्याला देतो की डिंक म्हणजे काय, डबल इन्कम नो किड फॅमिली. त्याच्यामध्ये दोघं पण हजबंड वाईफ काम करतायत पण त्यांना मूल नको आहे, जेणेकरून त्यांना जास्त म्हणजे काय बोलतो ते इंडिव्हिज्युअलनेस हा जास्त नाही. किंवा अजून एक आयसोलेटेड न्यूक्लिअर फॅमिलीची जी कन्सेप्ट आहे पार्सनची, जॉग्राफिकल मोबिलिटीसाठी. तर अशा कीवर्डचं तुमचं एक स्वतःचं नोटबुक किंवा डायरी असली पाहिजे की ज्यात तुम्ही स्मूथली किंवा सिमलेसली वापरू शकता तुमच्या क्वेश्चन आन्सर्स मध्ये. तर ह्या काही होत्या.
आणि शेवटी न्यूजपेपर आर्टिकल्स किंवा न्यूजपेपर मधले जे कीवर्ड्स आहेत, न्यूजपेपर मधल्या कंटेंट किंवा घटना आहेत, तर त्यांचा वापर तुम्ही कसा करताय. तर हे जास्त महत्वाचं आणि ह्या सगळ्या ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटीज मध्ये येतात. सुरुवातीला तुम्ही सिलेबस कंप्लीट केला किंवा सिलेबस मधून जात असताना, फॉर एक्झाम्पल सर इमर्जन्स ऑफ सोशियोलॉजी शिकवतायत, त्याच्यानंतर थिंकर्सचा पार्ट घेतला, त्याच्यानंतर स्ट्रॅटिफिकेशनचा भाग घेतला, तर मग त्याच्यामध्ये सिलेबस क्वेश्चन पेपर्स कुठले कुठले विचारले, म्हणजे क्वेश्चन्स कुठले कुठले विचारले, ही तर आपली जबाबदारी आहेच. पण त्याच्याबरोबर ह्या ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटीज करण्याची, ते PYQ ब्रेनस्टॉर्म करण्याची, न्यूजपेपर मधून त्याच्याशी रिलेव्हंट कंटेंट, एक्झाम्पल, डेटा, फॅक्ट्स काय आहेत का, तर ती शोधण्याची आणि ती नोट डाऊन करून ठेवण्याची, 1 पेज नोट बनवण्याची, गुगल करण्याची, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आणि त्या गोष्टी आतापासूनच केल्या पाहिजेत. म्हणजे असं नाही की माझा क्लास संपला आणि त्याच्यानंतर मग मी 4-5 महिन्यानंतर किंवा जानेवारी पासून करतो, तर ते होणार नाही. ते एकदम बर्डन येईल तुमच्यावरती आणि तो तेवढा मग ते बर्डनच्या अंडर बकल झाल्यावरती मग त्या गोष्टी होत नाही. तुम्हाला 25 टॉपिक आहेत टोटल. पेपर 1 मध्ये 10 टॉपिक आहेत, पेपर 2 मध्ये 15 टॉपिक आहेत आणि त्यातले 3 टॉपिक हे ओव्हरलॅपिंग आहे. म्हणजे मी म्हणेल की 22 टॉपिक आहेत तुम्हाला. पण त्या 22 टॉपिक वरती, प्रत्येक टॉपिक वरती तुमच्या ह्या सगळ्या ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटीज सरांसोबतच झाल्या पाहिजेत. तर तुम्हाला शिकवतात त्याच्यासोबत ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. काही वेळेस थोडंफार पाठीपुढे होऊ शकतं, पण प्रयत्न करा की सरांचा सिलेबस कंप्लीट होईपर्यंत तुम्ही तुमचं ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी ऍटलीस्ट 50 to 60% तरी कव्हर करा. 100% कधी होत नाही, पण 70-80% तर तुम्ही नक्कीच करू शकता. ठीक आहे. तर मग हे स्टडी मटेरियल आणि ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटीज मी बद्दल बोललो. आणि ह्याच्या पुढे आता लेक्चर्स जे तुमचे सुरू होणार आहेत, मला वाटतं 17 जुलै पासून तुमचे लेक्चर्स आहेत, तर त्याचं महत्व काय आहे. तर मी क्लासरूमचा स्टुडंट होतो. मी स्वतः 2019-20 आणि त्याच्यानंतर सरांशी 21, 22 आणि 23 कंटिन्युअसली कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर मला क्लासरूम बद्दल 2-3 गोष्टी म्हणायच्या आहेत. एक म्हणजे क्लासरूम मध्ये जे डिस्कशन होतं ना, किंवा क्लासरूम मध्ये जे सर तुम्हाला सांगतात किंवा तुम्ही त्याच्यावरती डाऊट्स विचारता, तुमची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी होते, ती ह्याच्या पुढे कुठे होत नाही. त्याच्यावरती तुम्ही तुमचं ऍडव्हान्स मटेरियल बिल्डअप करता, पण फाउंडेशनल क्लॅरिटी जी असते ती ज्यावेळी तुम्हाला पहिल्यांदा एखादी गोष्ट कळते, तीच गोष्ट तुम्ही बिल्डअप पुढे करता. तर क्लासरूम डिस्कशन्स खूप महत्वाचे आहेत. दुसरं, ऑन द स्पॉट तुमचं डाऊट रिझॉल्युशन होतं. तुम्हाला एखादा डाऊट आहे, फॉर एक्झाम्पल टार्गेट पार्सन वरती सिस्टीम थिअरी त्याची नाही कळाली, तर मग सर तुम्हाला ती नाही कळाली तर काहीतरी एक एक्झाम्पल घेऊन अंडरस्टँड करतील. ते नाही कळालं तर दुसरं एक्झाम्पल घेऊन अंडरस्टँड करतील. डाऊट रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत तुम्हाला शिकवलं जातं क्लासरूम मध्ये. तर हा क्लासरूमचा एक मला वाटतं बेनिफिट आहे, इम्पॉर्टन्स आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही क्लासरूम मध्ये असता त्याच्यानंतर म्हणजे आफ्टर क्लासरूम, आफ्टर लेक्चर काय होतं, तर तुम्ही तुमच्या मेंटरशी डायरेक्टली कनेक्ट, फिजिकली कनेक्ट किंवा ऑनलाईन तुम्ही कनेक्ट होऊ शकता थ्रू मोबाईल फोन. तुमचा पर्सनल तुमचे काही डाऊट्स असतील, फॉर एक्झाम्पल सगळ्यांना एखादा कन्सेप्ट कळाला असेल पण तुम्हाला नसेल कळाला आणि तुम्हाला तो क्लासरूम मध्ये पण विचारायचा नाहीये, तर तुम्ही सरांच्या केबिन मध्ये जाऊन विचारू शकता. किंवा तुम्हाला म्हणजे UPSC इटसेल्फ म्हणजे मेंटली ग्रिलिंग प्रोसेस आहे, तर तुम्हाला कधी एन्झायटी येऊ शकते आणि ती नॉर्मल आहे. तर ती कोप अप करण्यासाठी तुम्हाला पर्सनल म्हणजे मेंटरची गरज असते. तर ती तुम्हाला इथे क्लासरूम लेक्चर्स, डिस्कशन्स आणि त्यानंतरचं मेंटॉरशी कनेक्शन याच्या थ्रू मिळू शकते. आणि मेंटर लक्षात ठेवा नेहमी तुम्हाला सोल्युशन ओरिएंटेड देतो. तुम्ही त्यांच्याकडे प्रॉब्लेम घेऊन जाता आणि ते तुम्हाला सोल्युशन देतात. असं कधीच होणार नाही की तुम्ही प्रॉब्लेम घेऊन गेला आणि ते तुम्हाला प्रॉब्लेम देतात. तर ते प्रॉब्लेम आणि सोल्युशन हे जे म्हणजे हीच प्रोसेस असते. आणि ते कधी कधी त्यांच्याशी बोलत असताना कदाचित तुम्हाला स्वतःला जाणवेल, अरे हा, ही गोष्ट म्हणजे स्वतःचं सोल्युशन कदाचित स्वतःला पण सापडू शकतं. म्हणजे सर तुम्हाला सोल्युशन देतात प्लस तुमचं स्वतःचं सोल्युशन पण एक तयार होतं त्यावेळेस की ओके, म्हणजे ह्या गोष्टीकडे, ह्या प्रॉब्लेमकडे मी असं पण बघू शकलो असतो. मी स्वतःचा एक्सपिरियन्स सांगायचं म्हणजे 2021च्या मेन्स नंतर 2021 मेन्स म्हणजे माझी सेकंड मेन्स होती आणि त्यावेळेस पण माझी मेन्स क्लिअर झाली नव्हती. मी सरांकडे गेलो होतो आणि मला म्हणजे स्वतःवरती सेल्फ डाऊट पण आलं होतं की खरंच मी राईट डिरेक्शन मध्ये मेन्सची प्रिपरेशन करतोय का, आणि करत असेल तरी सुद्धा मग ते कुठे चुकतंय. मग सरांशी बोलल्यावरती मला गोष्ट क्लिअर झाली की एक गोष्ट तर म्हणजे रिपीटेडली मी करत होती, ती म्हणजे लॅक ऑफ आन्सर रायटिंग प्रॅक्टिस. आणि सर मला म्हणाले की तू हे 1 वर्ष मला दे, या 1 वर्षामध्ये आपण वर्कआउट करूयात त्या गोष्टी
आणि मग जर पुढच्या वर्षी म्हणजे थर्ड अटेम्प्टला पण नाही झालं तर मग तू जे काही थॉट्स तुझ्या मनामध्ये आहे तर ते तू फॉलो कर. तर ते 1 वर्ष म्हणजे 2022-23 जो थर्ड अटेम्प्ट माझा होता, तर तो 1 वर्ष म्हणजे मी बऱ्याच साऱ्या सरांच्या गोष्टी फॉलो केल्या. त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज लिहिली युनिक अकॅडमीमध्ये सरांच्या गाईडन्समध्ये. त्याच्यानंतर डिस्कशन भरपूर वेळा सरांशी केले आणि त्याचा फायदा असा झाला की म्हणजे गेल्या वर्षी मेन्स क्लिअर न करणं आणि ह्या वर्षी मेन्स इंटरव्ह्यू दोन्ही पण क्लिअर करून म्हणजे रँक काढणं किंवा एखादी पोस्ट काढणं. तर हा डिफरन्स एका मेंटरमुळे होऊ शकतो किंवा राईट डिरेक्शन तुम्हाला देणं. त्यावेळेस म्हणजे ज्यावेळी तुम्ही अँझायटीमध्ये असता, ज्यावेळी तुम्ही डिप्रेशन काइंड ऑफ सिच्युएशन मध्ये असता, तर त्यावेळी तुम्हाला कोणतरी वरती करणं म्हणजे तुमची मेंटल स्टेज वरती करणं हे गरजेचं असतं आणि ते तिथे एक पर्सनल मेंटर हे करू शकतो. अजून एक मी ह्याच्यासोबत सांगेल म्हणजे मी ऍक्च्युली 3 इयर्स इंटिग्रेटेड बॅचचा पण विद्यार्थी आहे आणि त्याच्यानंतर 2020 मध्ये सरांची करंट अफेअर्स डिकोडेडची बॅच असायची. तर त्याचा स्टुडंट आहे मी 2 वर्ष आणि सोशिओलॉजीचा तर स्टुडंट आहेच मी. तर ह्याच्यामध्ये कॉमन एक गोष्ट आहे ती म्हणजे युनिक अकॅडमी. युनिक अकॅडमी 2016 म्हणजे 2016 ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट इयरला असल्यापासून ते 2023 आहे. तर 7 वर्षांमध्ये मी म्हणजे त्याच्यामध्ये 3 वर्ष ग्रॅज्युएशनची 2020 पासून मी फुल प्रिपेअर करायला सुरुवात केली तर ही 3 वर्ष. तर मोस्ट ट्राय टू गेट मोस्ट आउट ऑफ एव्हरी फॅकल्टी इन युनिक अकॅडमी. म्हणजे प्रवीण चव्हाण सर असतील किंवा पंकज वट्टे सर असतील किंवा प्रवीण पाटील सर असतील, शिवाजी काळे सर तर आहेतच. पण बाकी जीएसच्या जे फॅकल्टीज आहेत तर त्यांच्याकडून पण कारण की ते सब्जेक्ट फॅकल्टी आहेत. तुम्ही दुसरीकडे कुठे गेलात तर ते सब्जेक्ट फॅकल्टीपेक्षा कॉपी इव्हॅल्युएटर जास्त असतात. तर मला म्हणायचं की तुम्हाला शक्य आहे. इथे पुण्यामध्ये राहून शक्य आहे किंवा तुम्ही काही ऑनलाईन स्टुडंट असतील तर त्यांना शक्य आहे. तर प्रत्येक टीचरकडून एवढे त्यांना डाऊट्स विचारा की ते कंटाळले पाहिजे तुम्हाला. एवढे डाऊट्स तुमचे सिली डाऊट्स असतील किंवा काही असतील ते तुमच्यासाठी सिली असतील किंवा म्हणजे वाटताना सिली असतील, बाकीच्यांना सिली असतील, पण तुमचे जेन्युइन डाऊट्स असू शकतात. तर ते प्रत्येक डाऊट रिझॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्हाला एखादी गोष्ट व्यवस्थितपणे कळत नाहीये, तर त्याच्याबद्दलचा पर्स्पेक्टिव्ह हा युनिक मधले टीचर्स तुम्हाला देऊ शकतील, सर देऊ शकतील, अजून फॅकल्टीज देऊ शकतील. तर हे मी सांगेन. पुढे आता मी मगाशी बोललो ते टेस्ट सिरीज बद्दल कारण की पहिल्या 2 अटेम्प्ट मध्ये माझा जो मेजर मिस्टेक जी होती ती म्हणजे टेस्ट न लिहिणं किंवा आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस न करणं आणि त्याच्यामुळे मला 2 अटेम्प्ट लागले. अदरवाईज माहिती नाही पहिल्या 2 अटेम्प्ट मध्येच एखाद्या वेळेस पोस्ट निघाली असते आणि यावर्षी पोस्ट रँक इम्प्रुव्हमेंट झाली असते. तर आन्सर रायटिंग प्रॅक्टिसचं महत्व एवढं आहे की असं असतं 2 म्हणजे 3 तासांमध्ये तुम्हाला 19 प्रश्न लिहायचे असतात. अराउंड 3,500 ते 4,000 शब्द. आणि हे शब्द जर लिहायचे असतील किंवा हे 19 प्रश्न सगळे कंप्लीट करायचे असतील आणि ते सुद्धा क्वालिटी कंटेंट लिहून कंटेक्च्युअल कंटेक्स्ट लिहून त्याच्यामध्ये कंटेक्च्युअल कंटेंट लिहून कव्हर करायचे असतील तर बिफोर हँड तुमची टर्न्स ऑफ आन्सर रायटिंग झालेली पाहिजे. आता तुमची बॅच सुरू होते किंवा काही जण ही बॅच कंप्लीट झालेली मुलं असतील की जी सरांकडे टेस्ट सिरीज लावलेले असतील किंवा त्यांच्याकडे वीकली टेस्टला येत असतील तर तुम्ही ट्राय करा की म्हणजे टोटल 28 प्रश्न असतात. त्याच्यामधले 19 प्रश्न आपल्याला ऍक्च्युअल एक्झाम मध्ये 3 तासांमध्ये लिहायचे असतात. ते तर लिहाच, पण जे उरलेले प्रश्न आहेत, उरलेले 9 प्रश्न आहेत, तर ते 9 प्रश्न पण वेगळ्या 1.5 तासाचा वेळ देऊन ते पण लिहायचे. यू नेव्हर नो कोणते प्रश्न एक्झाम मध्ये रिफ्लेक्ट होतील. जे तुम्ही 19 प्रश्न लिहिले ते रिफ्लेक्ट होतील की 9 प्रश्न जे तुम्ही लेफ्ट केले होते ते रिफ्लेक्ट होतील. सो बेटर टू अवॉइड दिस यू हॅव टू राईट टोटल 28 क्वेश्चन्स फ्रॉम 1 टेस्ट. आणि ही सवय तुम्ही आतापासूनच लावून घ्या. सरांनी सांगितलंय ना की 8 पैकी 5 प्रश्न लिहून या तर 8च्या 8 प्रश्न लिहा. सरांनी ते मिनिमम केलं पाहिजे की तुम्ही 5 क्वेश्चन लिहायचे. पण तुमच्यावर जबाबदारी आहे की तुम्ही ते 8च्या 8 क्वेश्चन्स लिहिले पाहिजे. लास्ट इयर मी युनिक मध्ये 6 टेस्ट लिहिल्या होत्या आणि ऍडिशनल 2 टेस्टचं डिस्कशन सरांबरोबर केलं होतं. असं टोटल 8 टेस्ट होत्या युनिकच्या टेस्ट सिरीज मॉड्यूलमध्ये. तर त्या टेस्ट सिरीजचं वेगळे पण मला जे वाटलं ते म्हणजे एकतर ते एवढे म्हणजे चॅलेंजिंग क्वेश्चन्स असायचे की मला ते 3 तासांमध्ये कम्प्लीट करणं इटसेल्फ अ टास्क होतं. म्हणजे ते ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन्स असायचे आणि त्याच्यामधले तर त्याचा फायदा असा झाला की ऍक्च्युअल एक्झाम मध्ये मला ते 3 तासांमध्ये म्हणजे पेपर 2 मध्ये मला 12 मिनिट्स
शिल्लक होती माझ्याकडे, किंवा पेपर 1 मध्ये 4-5 मिनिट शिल्लक होते ऍक्च्युअल एक्झाम मध्ये माझ्याकडे, की म्हणजे ती एवढी प्रॅक्टिस झाली होती 6 ते 7 टेस्ट लिहिल्यामुळे. दुसरं काय, की आपल्याकडे म्हणजे आता कसं मी युनिकचा स्टुडंट असल्यामुळे मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगू शकतो. मी बाकीच्या ठिकाणी पण टेस्ट सिरीज लिहिल्या आहेत किंवा बाकीच्या म्हणजे ते हे केलं तर एकतर इव्हॅल्युएशन 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला मिळतं. फॅकल्टी इव्हॅल्युएशन करतात. आता बाकीच्या ठिकाणी मला माहिती नाही, की फॅकल्टीज इव्हॅल्युएट करतात की नाही, पण आपल्या इकडे फॅकल्टी इव्हॅल्युएट करतात. तिसरी गोष्ट, की म्हणजे सर स्वतः इव्हॅल्युएट करतात. फीडबॅक जो असतो तो डिटेल्ड असतो. म्हणजे तुम्हाला फीडबॅक जरी वाचायचं म्हटलं तरी सुद्धा तुमचा 1 अर्धा तास जाऊ शकतो. एवढा डिटेल्ड फीडबॅक असतो. आणि चौथं, की अ, म्हणजे फीडबॅक मिळाला ना, तुम्ही परत एकदा सरांबरोबर ती डिस्कशन पर्सनली जाऊन तुम्ही त्यावरती डिस्कशन करू शकता. आणि ते डिस्कशनचं म्हणजे त्याच्यातून तुम्हाला काहीतरी कंटेंट ॲडिशनच मिळणार. ते इव्हॅल्युएशन मधून जे मिळालं त्याच्यापेक्षा पण जास्त काहीतरी मिळेल. मला म्हणायचंय, की तुम्ही टेस्ट लिहा. सुरुवातीला आता तुम्ही सुरुवातीच्या फेजमध्ये असाल तर काही PYQचे आन्सर्स लिहा किंवा सर जे क्वेशन्स देतील ते लिहा. आणि त्याच्यानंतर मग हाफ लेंथ टेस्ट, फुल लेंथ टेस्ट आणि फुल लेंथ टेस्टची जास्तीत जास्त इटरेशन्स ही महत्त्वाची आहेत. तर ह्या गोष्टी तुम्ही साइड बाय साइड करत गेल्या पाहिजेत. सुरुवात आतापासून करा. 17 जुलै आहे. तर त्याच्या अगोदर सर जे काही तुम्हाला सांगतील, की ह्या गोष्टी तुम्ही करून यायच्या आहेत पहिल्या लेक्चरच्या आधी. तर त्या जेन्युइनली करा, त्या सिन्सिअरली करा. जेणेकरून पहिल्या लेक्चरमध्ये तुम्हाला जास्त अंडरस्टँड होईल. प्रत्येक वेळी काहीतरी एज घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सरांनी सांगितलंय ना, की हे रेफर करा. तर तुम्ही त्याच्याबद्दलचं अजून Google करा काहीतरी. तुम्ही अजून काहीतरी Telegram चॅनल्सवरती जर कंटेंट त्याच्यावरती अवेलेबल असेल तर तो थोडासा वाचा. म्हणजे प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी आपल्याला करायचं नाहीये. पण तुम्हाला एक कॉम्पिटिशनमध्ये एज पाहिजे, ती पण मिळाली पाहिजे. आणि ती कॉम्पिटिशनमध्ये एज ही सरांसोबत डिस्कशन करून किंवा तुम्ही स्वतः सेल्फ स्टडी जर करत असाल, तर त्याच्यामध्ये तुमचं कंटेंट डिफरन्सिएशन करून हे मिळणार आहे तुम्हाला. तुम्ही अजून तुमचं इंट्रोडक्शन कसं बेटर करू शकता आन्सर लिहिताना याच्यावरती विचार करा. तुम्हाला एखादी कन्सेप्ट किती जास्त अंडरस्टँड झाली आहे, त्याचा प्रयत्न करा. यानंतर म्हणजे आता सोशिओलॉजी जसं मी मगाशी पण म्हणालो, की त्याचा ओव्हरलॅप हा त्याचा ओव्हरलॅप एसेवरती आहे, GS1च्या सोसायटी सेक्शनवरती आहे, एथिक्सवरती आहे. पण अजून सोशिओलॉजीमधून म्हणजे पर्सनली मला इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारले गेले होते. म्हणजे सोशिओलॉजी आणि अनटचॅबिलिटीवरती प्रश्न विचारले गेले होते. स्टेटस ऑफ अनटचॅबिलिटी इन महाराष्ट्र. तर किंवा करप्शन म्हणजे करप्शन हा आपण इकॉनॉमिक प्रॉब्लेम बघतो, पण तो सोशल प्रॉब्लेम पण आहे. तर हा डायमेन्शन तुम्ही जर तुमचं सोशिओलॉजी बॅकग्राऊंड असेल तर इंटरव्ह्यूमध्ये चांगल्या पद्धतीने देऊ शकता. तर असं म्हणजे अराउंड 1000 मार्क्स तुमचे हे सोशिओलॉजी एका ऑप्शनल सब्जेक्टमधून कव्हर होतात. त्याच्यानंतर एक गोष्ट राहिली, की टेस्ट सीरीज झाल्यानंतर 20% इज रायटिंग टेस्ट and 80% is after post test series discussion, post test series model answer reading and content enrichment. तर हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे, ह्याची पण काळजी घ्या. आणि म्हणजे एक कन्क्लूड करताना या म्हणजे माझ्या बाजूने मी म्हणेन, की सक्सेस म्हणजे काय, याचा सक्सेस इज अ सम ऑफ स्मॉल एफर्ट्स रिपीटेड डे इन अँड डे आउट. तर प्रत्येक दिवशी डे इन अँड डे आउट तुम्ही याची काळजी घ्या, की हाऊ आय कॅन मेक माय कंटेंट, माय सेल्फ, माय कॅरेक्टर बेटर दॅन पासिंग डे किंवा येस्टरडे. त्याच्यामधून म्हणजे प्रत्येक दिवशी विचार करा, की मी 0.5 मार्क्स किंवा 1 मार्क्स माझ्या मार्क्समध्ये कसं डिफरन्सिएशन करू शकतो. नो डाऊट तुम्हाला सुरुवातीला बेसिक्समध्ये म्हणजे इन्व्हेस्टमेंट करायचीच आहे. पण एकदा बेसिकमध्ये इन्व्हेस्टमेंट व्हायला सुरू झाली, की तिथेच थांबायचं नाही आपल्याला. अदरवाईज 200-220 मार्क्स मिळतील. पण इफ यू वॉन्ट टू गेट मोर दॅन 250 मार्क्स, if you want to reach into range of 270 to 280 and target that you have to get 300 plus marks in sociology, and it is possible. Many toppers this year, म्हणजे या वर्षी 315चा टॉपर आहे, 304 मार्क्स आहेत, 300 आय थिंक 289 to 96 असे पण मार्क्स आहेत. तर आपल्याला तसं एम करायचंय. त्याच्यासाठी फंडामेंटल्स क्लिअर तर असलेच पाहिजे. पण फंडामेंटल्स एकदा क्लिअर झाले, की त्याच्या पुढे तुम्ही काय करताय, त्याच्या पुढे तुम्ही कंटेंट डिफरन्सिएशन कसं करताय, कॉम्पिटेटिव्ह एज घेण्याचा प्रयत्न कसं करताय,
तर याच्याबद्दल पण तुम्ही फोकस करा. आणि मला वाटतंय तुम्हाला आता जर काही डाऊट्स असतील तर ते आपण डाऊट्स घेऊ शकतो, अदरवाईज सर कंटिन्यू करतील. बघा, तुम्हाला काही वैयक्तिक डाऊट असतील तर तुम्ही तुषारशी तुम्ही इथून विचारा, मग मी त्यांना तो डाऊट इथूनच सांगेल. अच्छा, क्वेश्चन आहे 7 इयर्स तुम्ही प्रिपरेशन करत होता, तर कन्सिस्टन्सी कशी मेंटेन ठेवू? कन्सिस्टन्सी मेंटेन तेव्हा होते जेव्हा तुमच्या आतमध्ये हंगर असेल. Hunger gives rise to perseverance, hunger gives rise to consistency, hunger gives rise to hard work, smart work and all things. जर तुमच्यामध्ये हे हंगर असेल की आय वॉन्ट टू क्रॅक दिस एक्झाम एनी हाऊ, म्हणजे माझ्यासोबत सुरुवात करताना भरपूर मुलं होती. म्हणजे मी फर्ग्युसन कॉलेजचा आहे आणि फर्ग्युसन कॉलेज इज वेल नोन फॉर प्रिपेअरिंग फॉर सिव्हिल सर्व्हिसेस. माझ्या वर्गाच्या 99% मुलांना जेव्हा विचारलं होतं तेव्हा सर्वांनी हे सांगितलं होतं की मला सिव्हिल सर्व्हिसेसचा अभ्यास करायचा आहे. But what made me different than those people was I took every day seriously, sincerely, prepared every day sincerely. म्हणजे मी वीकेंड बॅच असायची सुरुवातीला 3 वर्ष. तर वीकेंड बॅचला मी शनिवार रविवारचे क्लास असायचे, पण मी ब्रेक न होण्यासाठी प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी वाचायचो. त्या 3 वर्षांमध्ये की सुरुवातीला बेसिक पुस्तकं वाचायचो, त्याच्यानंतर ऍडव्हान्स पुस्तकं वाचत गेलो. तर त्या 3 वर्षांमध्ये तसं केलं. त्यानंतर कन्सिस्टन्सी ब्रेक होण्यासाठीचा महत्वाचा फॅक्टर मुलांमध्ये होता तो म्हणजे कोविड. 2020 मार्चमध्ये कोविड आला आणि त्याच्यानंतरची 1.5 वर्ष ही बाकीच्यांसाठी एक म्हणजे कन्सिस्टन्सी ब्रेकर होती किंवा त्यांना त्या रेसमधून बाहेर केलं. आणि माझ्यासाठी उलट ठरलं. माझ्यासाठी कोविड वॉज ब्लेसिंग इन डिसगाईज. म्हणजे मी कोविडच्या लॉकडाऊनचा एवढा जास्त फायदा करून घेतला की म्हणजे प्रिलिम्स त्याच पिरियडमध्ये, म्हणजे पहिला अटेम्प्ट मला 2020 ऑक्टोबरमध्ये होता. त्याच पिरियडमध्ये एवढा अभ्यास केला की ती प्रिलिम क्लिअर करता आली. त्याच वेळेस सोशिओलॉजीचं बेसिक फाउंडेशन सुद्धा त्याच वेळी माझं तयार झालं. आणि त्याच्यामुळे म्हणजे आणि एका पिरियड नंतर ना कन्सिस्टन्सीसाठी सक्सेस पण गरजेचं असतं. सक्सेस इन टर्म्स ऑफ युअर डेली टार्गेट्स आर गेटिंग टिक्ड. युअर डे म्हणजे तुम्ही जेव्हा डेली टार्गेट्स कम्प्लीट करता ना, तर तेव्हा तुम्हाला रात्री ती एनर्जी किंवा दुसऱ्या दिवशी उठून अभ्यास करायची इच्छा येते. त्याच्यानंतर काही दिवसांनी तुम्ही जर प्रिलिम्स क्लिअर केली तर तुम्हाला ते पुढे कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठीचं एक बूस्ट मिळतं. म्हणजे ह्या प्रोसेसमध्ये कसं आहे की तुम्हाला प्रत्येक वेळेस कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी हायर डोपामिन टाईप पाहिजे असतं, आधीपेक्षा जास्त अजून काहीतरी. मग ते तुमचे टार्गेट्स तुमचे हायर अचीव झाले पाहिजे किंवा तुम्हाला सक्सेस इन टर्म्स ऑफ क्लिअरिंग प्रिलिम्स और क्लिअरिंग मेन्स एका पॉइंट नंतर पाहिजे. तर कन्सिस्टन्सीसाठी बेसिक तर तुमच्या आतमध्ये हंगर पाहिजे की आय वॉन्ट टू क्लिअर और आय वॉन्ट टू क्रॅक दिस एक्झाम एनी हाऊ. आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या गोष्टी सगळ्या येतात. आणि सेल्फ अकाउंटेबिलिटी, ही सेल्फ अकाउंटेबिलिटी पण जर हंगर असेल तुमच्यामध्ये तर येईलच. आता तुषारने जे सांगितलं त्यातच त्यांच्याच कन्सिस्टन्सी बद्दल मी त्यांचाच तुम्हाला किस्सा सांगतो. ठीक आहे. त्यांनी सांगितलं की कोविड हा बऱ्याच लोकांसाठी कन्सिस्टन्सी ब्रेक करणारा इव्हेंट होता. अनेक विद्यार्थी त्या काळामध्ये आम्हाला नंतर जेव्हा परत रेग्युलर सुरू झालं तेव्हा भेटले आणि त्यांनी तेच सांगितलं की आमचा मागच्या 1 वर्षात 2-3 वर्षात अभ्यास झाला नाही, आम्ही अटेम्प्ट स्किप केले किंवा नाही आम्हाला त्यावेळेस अटेम्प्ट देता आला. परंतु तुषार त्यावेळेस त्याच्या म्हणजे गावी गेला होता. तो तसा कोकणातला आहे कणकवलीचा. आणि त्याच्या गावामध्ये तितकंसं नेटवर्क व्यवस्थित नाहीये मोबाईलचं त्या काळात. आणि त्यामुळे त्याच्या घरामध्ये नेटवर्क यायचं नाही. तर त्याला त्याच्या घरातून बाहेर थोडासा एक सगळ्या डोंगराळा प्रदेश आहे, तो थोडासा वर येऊन एका ठिकाणी तो आला की तिथं नेटवर्क यायचं. आणि त्यामुळे तो तिथे येऊन मला फोन करायचा, तर असं असं झालंय आपलं हे टार्गेट. आणि आमचं शेड्यूल कसं चालायचं. आणि मग त्या दिवशी आम्ही ठरवायचो की पुढचा फोन आपला कधी असणार आहे. कारण मी त्याला फोन केला तरी त्याचा लागणारच नाही किंवा त्याला फोन करायचा तर मग आमचं ठरायचं. मोस्टली ती जी आपली करंट अफेअर्सची बॅच होती ती संडेची बॅच असायची.
तर ती बॅच झाली की आम्ही संडेला जनरली वेळ ठरलेली असेल किंवा संडेला 3 वाजता दुपारी बोलायचं. तर मग संडेला 3 वाजता तो तिथे येऊन थांबायचा आणि मग माझ्याशी फोनवर बोलायचं. आणि असं पूर्ण कोविडभर आम्ही केलं. तर याला म्हणतात कन्सिस्टन्सी, सातत्य. ठीक आहे. तर आपल्याकडे फोन नेहमीच आहे, पण आपण फोनचा काय वापर करतो हे महत्वाचं. तर ते बोलण्यासाठी तो तिथे यायचा आणि बोललं की त्यावेळेस पुढचं टार्गेट काय होता, एवढा अभ्यास आता मी टार्गेट ठेवलेलं आहे, त्यात मी अजून काय करू. मग आम्ही त्याच्यावर चर्चा करायचो की हे पुढच्या आठवड्यापर्यंत किंवा 15 दिवसापर्यंत झालं पाहिजे. मग ते कम्प्लीट करून तो तिथे यायचा आणि मला टेलिग्रामवर ते अँसर्स पाठवायचा आणि मग आम्ही फोनवर बोलायचो आणि मग तो परत पुढच्या टार्गेटसाठी पुढे जायचं. तर याला सेल्फ अकाउंटेबिलिटी म्हणतात. आता त्यांनी फोन नसता केला पुढच्या टार्गेटच्या दिवशी तर मी एकदा किंवा दोनदा त्याला म्हणलं असतं की तुझं टार्गेट मिस होतंय, पण तसं म्हणायची मला कधीच गरज पडली नाही. पण जेव्हा जेव्हा केलं तेव्हा मात्र मी नक्की सांगितलेलं आहे की बाबा इथं लिहायचं राहिलेलं आहे. उदाहरणार्थ जेव्हा टेस्ट बद्दल ते तुम्हाला सांगतात की टेस्ट लिहिल्या पाहिजेत, आन्सर रायटिंग केली पाहिजे. त्यामुळे ते आता जास्तीत जास्त आन्सर रायटिंग देखील स्वतः करताय किंवा केली त्यांनी मागच्या वेळेस आणि त्यामुळे तुम्हाला ते स्वअनुभवात या सगळ्या गोष्टी सांगतात. अजून कोणाचा काही प्रश्न? याच्यामध्ये सर मला एक ऍड करायचं आहे की पर्टिक्युलरली आन्सर रायटिंग, कारण की मी त्याचं म्हणजे फेस केलंय ते हर्डल, म्हणून मी सांगतो की सुरुवातीला आन्सर रायटिंग करताना खूप जास्त टेन्शन येतं किंवा म्हणजे प्रेशर येतं आणि तर सुरुवातीला तुम्ही तुमचा कंटेंट बघून म्हणजे तुमच्याकडे जे मटेरियल आहे ते बघून लिहा आन्सर, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला 2-3 तास लागू देत, काही प्रॉब्लेम नाहीये. पहिल्यांदा तुम्ही अंडरस्टँड करा की विचारलं काय आहे. म्हणजे काल पण मी एक ऍस्पिरंट नावाची सिरीज सगळ्यांनी बघितली असेल, त्याचा पुढचा पार्ट आलाय संदीप भैया नावाचा. त्याच्यामध्ये पण तो तेच म्हणतो की पहिल्यांदा क्वेश्चनला समजा, म्हणजे आन्सर काय लिहायचं आहे याच्यापेक्षा क्वेश्चन, डिमांड ऑफ दी क्वेश्चन काय आहे ती समजणं जास्त गरजेचं आहे. डिमांड तुम्हाला कळाली ना की मग तुम्ही आन्सर रिलेव्हंट बनवू शकता आणि जास्त मार्क फेच करू शकता. आणि दुसरी गोष्ट, मी गेल्या वर्षी एक टार्गेट बनवलं होतं की जीएसचे 1000 प्रश्न लिहायचे. टेस्ट मधले असू देत, ते पीवायक्यूचे असू देत किंवा कुठले पण असू देत, आणि ऑप्शनलचे 500 क्वेश्चन लिहायचे. हे टार्गेट लिहिलं होतं किंवा ब्रेनस्टॉर्म करायचे किंवा ते बघायचे, मॉडेल आन्सर्स वाचायचे, असं केलं होतं. तर ते 500 सोशिओलॉजीचे क्वेश्चन बघणं नाही झालं, पण 250 to 300 एवढ्या रेंजमध्ये माझ्याकडून ते क्वेश्चन्स बघणं झालं, त्यांच्यावरती ब्रेनस्टॉर्मिंग करणं झालं किंवा लिहिणं झालं. तर ही एक ऍक्टिव्हिटी पण मी सजेस्ट करेन की तुम्ही स्वतःला एक टार्गेट द्या की ह्या वर्षभरामध्ये मला एवढे क्वेश्चन्स लिहायचे आहेत, ब्रेनस्टॉर्म करायचे आहेत किंवा वाचायचे आहेत, आणि ते जेवढे क्वेश्चन्स होतील तेवढे टिक करायचे. फॉर एक्झाम्पल आज तुमचे 10 क्वेश्चन किंवा 7 क्वेश्चन झाले तर मग 1 ते 7 टिक करा. उद्या 8 क्वेश्चन झाले तर मग 8 ते 15 टिक करा. तर असं करत जा. ह्याच्यामुळे पण ती एक कन्सिस्टन्सी मेंटेन करायला मदत होईल. तुमचं डेली शेड्यूल कसं असायचं, त्याच्यामध्ये जीएसचे सब्जेक्ट आणि ऑप्शनल हे तुम्ही कसे मॅनेज केले? म्हणजे प्रिपरेशन, म्हणजे ज्यावेळी क्लासमध्ये होतो मी, तर त्यावेळेस 8 ते 12, 12:30, 1 पर्यंत तर क्लासेस असायचे. त्यानंतर जेवण वगैरे आटपून 2:30 ते 3 वाजेपर्यंत मी अभ्यासाला बसायचो. 2:30 ते 3 वाजल्यापासून ते संध्याकाळच्या ब्रेक पर्यंत, म्हणजे 6, 6:30 किंवा 7 वाजेपर्यंत मी ऑप्शनलचा अभ्यास करायचो. म्हणजे जे काही वर्गामध्ये शिकवलंय किंवा त्या रिलेटेड मला अजून काही रेफरन्स बुक मधून वाचायचंय किंवा इग्नू मधून वाचायचं, तर ते मी कव्हर करून घ्यायचो. आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजे पोस्ट 7 PM मग मी जीएसचे जे टॉपिक्स क्लासरूम मध्ये शिकवले जायचे तर त्याच्यावरती अभ्यास करायचो. आणि मी जनरली ऑप्शनल आणि जीएस दोन्ही सायमल्टेनियसली, म्हणजे एका दिवसामध्ये 2 भाग करून अजून पण करतो. म्हणजे सकाळच्या सेशन मध्ये, म्हणजे आज सकाळी 9 ते 1 मी सोशिओलॉजी केलं, तर दुपारी 3 ते 7 जीएस करेन. माझ्याकडून चूक ही झाली होती त्यावेळेस की मी आन्सर रायटिंग वरती तेवढा फोकस नाही करायचो. तर माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की ऍटलीस्ट तुम्ही ब्रेनस्टॉर्म करा. जो टॉपिक शिकवलाय त्याच्या पीवायक्यूज वरती सरांना जाऊन भेटा आणि ते क्वेश्चन्स, तुमचे डाऊट्स जे काही असतील, किंवा माझं हे स्ट्रक्चर मी असं रफली केलंय सर, तर मला अजून ह्याच्यावरती इम्प्रूव्हमेंट कशी करता येईल, हे पॉईंट्स बरोबर आहेत का, किंवा हे इंट्रोडक्शन बरोबर आहे किंवा ह्याच्यापेक्षा बेटर काय करू शकतो. तर ही गोष्ट तुमच्या फक्त त्या शेड्यूल मध्ये मॅनेज करताना तुम्ही ऍड करा की सोशिओलॉजीचा अभ्यास जर मी 4 तास करतोय किंवा करते,
तर अर्धा तास किंवा पाऊण तास हा क्वेश्चन्स लिहिण्यासाठी, त्याचं स्ट्रक्चर बनवण्यासाठी वापरा. त्यानंतर मग GSचा अभ्यास करायचो मी संध्याकाळी 7 ते फॉर एक्झाम्पल 10 वाजेपर्यंत. 10 नंतरचा वेळ हा मी न्यूजपेपर वाचण्यासाठी किंवा करंट अफेअर्स रिलेटेड बघण्यासाठी अर्धा 1 तास मी त्याच्यासाठी द्यायचो. आणि 11, 11:30, 12 पर्यंत अभ्यास करून मग परत दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता लेक्चर असायचं, लवकर उठायला लागायचं. तर त्याच्यामुळे मी लवकर म्हणजे 12 पर्यंत झोपून जायचो. तर असं त्या दिवसांमध्ये शेड्यूल असायचं माझं. प्री आणि मेन्समध्ये शेड्यूल थोडं बदलतं. त्यावेळी तुम्हाला कुठले लेक्चर्स करावे लागत नाहीत. तर त्यावेळेस मी सकाळचं सेशन 9 ते 1 असेल तो ऑप्शनलसाठी देतो. त्यानंतरचा GSसाठी देतो आणि स्पेशली मी ऑप्शनलची रायटिंग आणि एथिक्सची रायटिंग करतो. तर एथिक्स असा सब्जेक्ट आहे की जो रायटिंगमधून तुमचा इम्प्रूव्ह होतो आणि पर्सिस्टन्स, कन्सिस्टंट रायटिंगमधून इम्प्रूव्ह होतो. कारण की इथिक्स आर मिनी एसेज म्हणजे मला असं वाटतं. तर त्याच्यामध्ये डायमेन्शन्स ओपन करणं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्कूल ऑफ थॉट्स घेऊन येणं. तर ह्याच्यासाठी तुम्हाला डेली थोडंसं लिहिलं पाहिजे. GS 1, 2, 3चं डेली नाही लिहिलं तरी चालेल, पण इथिक्स आणि ऑप्शनल या दोघांचं थोडं लिहा. वीकली टेस्ट असतील किंवा जे काही तुमचे शेड्यूल टेस्ट असतील त्या देत राहा. तर यानुसार प्लॅन करू शकता तुम्ही आणि स्वतःच्या स्ट्रेंथवरती अभ्यास करा. म्हणजे तुम्ही जर रात्री तुम्हाला जागायची सवय असेल तर रात्री जागून तुम्ही अभ्यास करू शकता. सकाळी उठायची सवय असेल तर सकाळी उठून तुमचं शेड्यूल बनवा. तर सकाळी 5 वाजता उठणाऱ्या मुलाने रात्री 1 पर्यंत जागायची गरज नाहीये. काही प्रश्न आहेत? What made you choose sociology as an option? It's a reason का the main reason sociology as an option. त्यांनी सांगितलंय तुम्ही थोडे लेट आला. बरं, तर हा आपला जो आता चाललेला सेशन आहे हा युट्यूबवर आपल्याला रेकॉर्ड होतोय. तुम्हाला असं सजेशन देईल की तुम्ही ते नक्की पहा. त्यांनी फार डिटेल मध्ये स्टेप बाय स्टेप त्याबद्दल माहिती सांगितली. इथे कोणीतरी विचार. सोशल मीडिया, अच्छा सोशल मीडिया यूज करत होते का आपण किंवा किती यूज करायचा असं ऍक्च्युली त्यांना विचारायचं असेल. तर सोशल मीडियासाठी एक तर गोष्ट ज्यावेळी म्हणजे प्रिपरेशन करत होतो मी म्हणजे इव्हन म्हणजे 2019 मध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं. जुलैमध्ये मी बॅच लावली युनिकची. तर तेव्हापासून ते 2022 चा इंटरव्ह्यू कॉल येईपर्यंत मी व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टा हे यूज नाही करत होतो 3 वर्ष. त्यानंतर मला व्हॉट्सॲप याच्यासाठी इन्स्टॉल करावं लागलं कारण की महेश भागवत सरांचा इंटरव्ह्यू गायडन्ससाठी एक ग्रुप असतो आणि तो व्हॉट्सॲपवरतीच आहे आणि तो बेनिफिशियल ग्रुप आहे. त्याच्यामध्ये बरेच कंटेंट, त्याच्यामध्ये बरेच फॅकल्टीज किंवा टॉपर्स हे त्याच्यावरती अवेलेबल आहेत म्हणून मी व्हॉट्सॲप इन्स्टॉल केलं होतं. अदरवाईज मी 3 वर्ष मला कोणाचंही स्टेटस दिसत नव्हते किंवा कोणाच्या स्टोरीज दिसत नव्हत्या, कोणाच्या पोस्ट दिसत नव्हत्या सोशल मीडिया थ्रू कारण की मी ते बघतच नव्हतो. काही काळासाठी मी ट्विटर यूज करायचो कारण की त्याच्यामध्ये बऱ्याच मिनिस्ट्रीजचे अनाउन्समेंट वगैरे येत असतात. तर त्याच्यासाठी मी फॉलो केलं होतं पण ते पण इव्हेंच्युअली बंद केलं. दुसरी गोष्ट सध्या माझं व्हॉट्सॲप इन्स्टॉल्ड आहे कारण की त्या तो ग्रुप ऍक्टिव्ह आहे आणि बऱ्याच गोष्टी आता व्हॉट्सॲपवरती म्हणजे अनअवॉइडेबल असल्यामुळे मी सध्या व्हॉट्सॲप यूज करतोय. पण ते कसं करतोय सध्या तर आपल्याच मोबाईलमध्ये डिजिटल वेलबिंग नावाची गोष्ट आहे. तर आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फोकस करता येतं. तुम्ही फॉर एक्झाम्पल सेट करा व्हॉट्सॲप तुम्हाला अनअवॉइडेबल जर असेल तर 1 तासाचा दिवसभराचा टायमिंग द्यायचा आणि तो 1 तासाची लिमिट ठेवायची व्हॉट्सॲपला. तर 24 तासांमध्ये 1 तास मी व्हॉट्सॲप यूज करेन. मग तो 1 तास जर तुमचा वापरून संपला तर त्याच्यानंतर ते व्हॉट्सॲप ओपन होत नाही. तुम्ही खूप जास्त प्रयत्न केला तरच ते ओपन होतं. आणि दुसरी गोष्ट ते ओपन होताना पण 5 मिनिटांसाठीच ओपन होतं. 5 मिनिटं तुम्ही जे काही आहे ते तुमचे मेसेजेस असतील किंवा जे काही इम्पॉर्टंट असेल तर ते बघायचं आणि नंतर सोडून द्यायचं. म्हणजे ते आपोआपच बंद होतं. तर असंच तुम्ही टेलिग्रामला करू शकता, असंच तुम्ही फेसबुक, इन्स्टाला करू शकता आणि तुम्ही हे करू शकता, फॉलो करू शकता. म्हणजे विथ सोशल मीडिया पण प्रिपरेशन होऊ शकते, विदाऊट पण होऊ शकते. मी दोन्ही पण करतो किंवा केलंय. तुम्ही सोशलाइज कसं केलं? अच्छा, अशा सिच्युएशन मध्ये सोशलाइज कसं केलं? तर त्याचं बघा मी तुम्हाला असं सांगेल की मनाचा ब्रेक हा उत्तम ब्रेक असतो. दुसरी गोष्ट अशी असते की सोशलाइज तुम्हाला कोणाशी व्हायचंय हे आपण तुमचा चॉईस असला पाहिजे. तर त्यांचा पण फार मोठा फ्रेंड सर्कल आहे. ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या दिवशी म्हणजे मला वाटतं त्यांनी एखादा टेम्पो वगैरे बुक केला होता की काय मित्रांना
म्हणजे जसे ग्रुपनी चालू होते 15-20 लोक अगदी गुलाल वगैरे उतरणे जातात. तर म्हणजे याचा अर्थ काय तर मित्रपरिवार भरपूर आहे, बरोबर की नाही. तर तुम्हाला कोणत्या लोकांबरोबर सोशलाइज व्हायचंय हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर तो तुमचा चॉईस असला पाहिजे. फोन कॉल्स म्हणजे आहेतच. म्हणजे मी ज्यावेळी मला कंटाळा यायचा त्यावेळी मी फोनवरती बोलायचो मित्रांशी, आणि ते पण म्हणजे फ्रिक्वेंटली नाही. म्हणजे जसं शनिवारी, आता फॉर एक्झाम्पल रविवार संध्याकाळचा मी ब्रेक घ्यायचो, तर रविवारी संध्याकाळी मी मूवीज बघायचो किंवा मग युट्यूबवरती काही व्हिडिओज बघायचो. ते पण जास्त UPSC रिलेटेड असायचे, आणि काही म्हणजे म्हणजे मूवीज बघायचो किंवा काही म्हणजे मला कॉमेडी शोज असायचे तर ते बघायचो, किंवा मित्रांबरोबर मी फोनवरती बोलायचो. तर सोशलाइज व्हायचं असेल तर म्हणजे तसं पण ते सिलेक्टिव्ह सोशलाइज व्हायचं. तुम्हाला ते फोमो नाही झाला पाहिजे सोशल मीडिया बघून. प्रश्न विचारत होता. अच्छा, तो त्याच म्हणतात ॲज अ बिगिनर ऑफ करंट अफेअर्स प्रिपरेशन आपल्याला काही बेसिक डाऊट्स येतात, तर त्याला कसं टॅकल करायचं? बेसिक डाऊट्स म्हणजे काय, अजून थोडं क्लिअर कराल का? बेसिक डाऊट म्हणजे आय थिंक एडिटोरियल वाचल्यानंतर त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी कळत नाही, एखादी न्यूज वाचल्यानंतर कळत नाही, त्या टाईपचे डाऊट नव्हते काय? म्हणजे कुठल्या न्यूजपेपर वाचायचं वगैरे असे डाऊट्स आहेत का? नाही, म्हणजे न्यूजपेपर पाहिल्यानंतर खूप साऱ्या न्यूज असतात, तर बऱ्याच न्यूज महत्वाच्या वाटतात, तर मग कसं ठरवायचं? एक म्हणजे बेस्ट फिल्टर जो आहे न्यूजपेपरसाठी तो म्हणजे सिलेबस कॉपी घेऊन जवळ बसायचं. सिलेबस कॉपी जर तुमची बाय हार्ट असेल ना, GS आणि ऑप्शनल, तर तुम्हाला फिल्टर करणं खूप सोपं जातं. की न्यूज बघितल्यावरती ही माझ्या कुठल्या सिलेबसच्या पॉईंटची लिंक होते, हा फिल्टर लावायचा. म्हणजे मग बऱ्याचशा गोष्टी तुमच्या निघून जातील, बराचसा पेपर तुमचा हलका होऊन जाईल. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, काही सर्वेज येतात, रिपोर्ट्स येतात, इंडायसेस येतात किंवा एक्झाम्पल्स येतात, तर ते कॅच करून ठेवायचे, तर आणि ते नोट डाऊन करून ठेवायचे. मी जर स्क्रीन शेअर करून तुम्हाला दाखवू शकतो म्हणजे मी कसं करतो ते. एकच मिनिट. म्हणजे माझे काही मी डॉक्युमेंट GS वाईज केलेले आहेत. दिसतंय का तुम्हाला? हॅलो. हो, दिसतंय. हा, ठीक. तर आता हे GS1च्या नोट्स आहेत. आता हे मॉडर्न हिस्ट्रीसाठी एवढंच आहे, पण जिओग्राफीसाठी असेल किंवा आता हे सोसायटीचं आहे, तर म्हणजे सिलेबस टॉपिक वाईज मी केलं. सायलेंट फीचर्स ऑफ इंडियन सोसायटी, मग त्याच्यामध्ये काय आहे, डायव्हर्सिटी इन इंडिया. तर मग ह्याच्यामध्ये कोट्स पण आहेत, त्याच्यामधले करंटमधले एक्झाम्पल्स पण आहेत. त्याच्यानंतर वुमन एम्पॉवरमेंट, पॉप्युलेशन किंवा पॉवर्टी. मग ह्याच्यामध्ये आता प्रोडक्टिव्हिझम नावाचं एक टर्म आहे, कीवर्ड आहे, की हा मला एका टॉपरच्या कॉपीमध्ये मिळाला होता. किंवा न्यूजपेपर मधले काही इंट्रोडक्शन्स मिळतात किंवा काही फॅक्ट्स मिळतात. आता हे सोशल एम्पॉवरमेंटचं जर तुम्ही बघू शकता, तर PM आवास योजना बिल्ड 3 करोड हाऊसेस टिल May 2020, हे मी न्यूजपेपर मधून घेतलं होतं. किंवा हे ग्लोबल बेस्ट प्रॅक्टिस LGBTQ अँबॅसेडर पोस्ट अनाउन्स बाय फ्रेंच PM टू प्रमोट LGBTQ राईट्स वर्ल्ड वाईड. तर ह्या गोष्टी आहेत ह्या न्यूजपेपर मधून तुम्हाला असं म्हणजे सिलेबस टॉपिक जर तुम्हाला माहिती असतील ना, तर तुम्ही किंवा आता हे GS4 आहे, तर GS4 मध्ये मी अशा म्हणजे आता ह्या तर माझ्या नोट्स आहेत त्या न्यूजपेपर मधल्या नाही आहेत, पण GS3 मध्ये तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये काही पॉईंट्स असे आहेत की जे मी न्यूजपेपर मधून घेतले आहेत, काही टॉपर्स कॉपीज मधून मी घेतले आहेत. तर असं तुम्ही एक डॉक्युमेंट तुमचे ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पण पद्धतीने करू शकता. नाही, आता स्क्रीन नाही दिसत आहे. ओके. बेसिक नोट्स झाल्यानंतर आणि सगळं वाचून झाल्यानंतर व्हॅल्यू ऍडिशन करण्यासाठी बेसिक सगळं झालेलं आहे.
व्हॅल्यू ऍडिशन कुठल्या सोर्स मधून केलं पाहिजे? असं आहे की म्हणजे ते आपले 2 वर्षाच्या पूर्वीच्या बॅचचे स्टुडंट आहेत आणि ते असं विचारतात की बेसिक रिडिंग झालेलं आहे, आता व्हॅल्यू ऍडिशन करायचे, तर त्यासाठी कोणते सोर्सेस रेफर करूया? एक आहे, काही बुक्स तुम्ही रेफर करू शकता. फॉर एक्झाम्पल मी मगाशी बोललो BK नागला, तर त्याच्यामधून इंडियन सोशिओलॉजिकल थिंकर्स तुम्हाला मिळतील. एक 15 ते 16 थिंकर्स आहेत आणि त्यांच्या वेगवेगळ्या फील्ड मधली स्टडी आहे, तर ती स्टडी तुम्ही म्हणजे ते वाचू शकता. फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये म्हणजे जे आपण नाही वाचलं, आपण 3 वाचतो प्रॉमिनंटली, गुरे वाचतो, श्रीनिवास वाचतो आणि AR देसाई वाचतो. पण त्या व्यतिरिक्त आहे इरावती कर्वेंचा आपण रेफरन्स फक्त किनशिप मध्ये देतो, पण त्या व्यतिरिक्त पण त्यांच्या स्टडीज आहेत त्या आपल्याला तिथे मिळतील. तर असं एक व्हॅल्युएडिशन तुम्ही करू शकता. त्यांच्या बुक्सचं म्हणजे बुक्सचा पण रेफरन्स त्या पुस्तकामध्ये आहे, कुठल्या पुस्तकामध्ये त्यांनी किती स्टडी लिहिलेली आहे किंवा तो सब्जेक्ट त्यांनी काय डिस्कस केलेला आहे. ते एक झालं व्हॅल्यू ॲडिशनसाठी. दुसरं व्हॅल्यू ॲडिशनसाठी न्यूजपेपर मधले करंट एक्झाम्पल्स तुम्ही कोट करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरी म्हणजे फॉर एक्झाम्पल UCC वरती जर आलं तर मग गोवाचं जे UCCचं मॉडेल आहे ते तुम्ही कोट करू शकता. ठीक आहे. पुढे काय करू शकता की काही टेलिग्राम चॅनल्स आहेत आणि ते टेलिग्राम चॅनल्स आपल्याला म्हणजे सर पण आर्टिकल्स टाकत असतात. त्या व्यतिरिक्त पण काही टेलिग्राम चॅनल्स आहेत किंवा मी सजेस्ट करेन एक मॅगझिन येतं सोशिओलॉजीचं, तर त्याच्यामधून पण तुम्ही काही घेऊ शकता. काही न्यूज आर्टिकल्स किंवा ते आर्टिकल्स घेऊ शकता आणि त्याने तुम्ही व्हॅल्यू ॲडिशन करू शकता. मी सरांकडे टेलिग्राम चॅनल्स काही शेअर करेन की ज्याच्यावरती तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशनचा कंटेंट मिळेल, तर तो ग्रुपवरती टाकते. पेपर 1 साठी पेपर 1 असं आहे की पेपर 1 साठी एक तर तुमचं बेसिक्स जे आहेत ना, म्हणजे ते बाय हार्ट असले पाहिजेत काही गोष्टी. म्हणजे थिंकर्स आला तर थिंकर्सचं म्हणजे फॉर एक्झाम्पल हिस्टॉरिकल मटेरियलिझम किंवा डेरखानची सुसाईडची थेअरी, तर त्यांचं जो म्हणजे थेरॉटिकल ॲस्पेक्ट्स आहे ना, तर तो तुमचं म्हणजे प्रॉपर माहिती असला पाहिजे तुम्हाला. तो तुम्हाला व्यवस्थित लिहिता आला पाहिजे स्ट्रक्चरली, कारण की तिकडे स्कोप तुम्हाला थोडासा कमी आहे. पेपर 2 मध्ये तुम्ही ते जास्त करू शकता. आता पेपर 1 मध्ये जर तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशन करायचे असेल तर इंटर सब्जेक्ट म्हणजे इंटर सिलेबस तुम्हाला एक इनोव्हेशन करावं लागेल की पेपर 2 मधले एक्झाम्पल्स पेपर 1 मध्ये लिहावे लागतील तुम्हाला. पेपर 1 मधले बाकीचे जे चॅप्टर्स आहेत, चॅप्टर 5, 6, 7, 8, 9 आणि 10, याच्यामधले एक्झाम्पल्स तुम्हाला थिंकर्स मध्ये देता येत आहेत का? तर सोशल स्ट्रॅटिफिकेशन आणि मोबिलिटी मध्ये तुम्ही देऊ शकता. आता फॉर एक्झाम्पल मोबिलिटीचं जर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही पेपर 2 मधला कास्ट सिस्टीमचं एक्झाम्पल देऊ शकता किंवा तुम्ही इस्टेट सिस्टीमचं देऊ शकता की कसं ते क्लोज मोबिलिटी आहे. जर किनशिप सिस्टीम पेपर 1 मध्ये प्रश्न विचारलाय तुम्हाला, म्हणजे चेंजिंग फॉर्म्स ऑफ फॅमिलीज किंवा मॅरेज, तर त्याच्यामध्ये तुम्ही पेपर 2 मधले रेफरन्सेस द्या. तिथे म्हणजे पेपर 2 मध्ये पण किनशिप सिस्टीमचा आपला चॅप्टर आहे, तर त्याच्यामधले काही थिंकर्स आहेत, KM कपाडिया असतील किंवा इरावती कर्वे असतील किंवा AM शहा असतील, तर त्यांचे म्हणजे इंडियन थिंकर्स तुम्ही पेपर 1 मध्ये पण आणू शकता. फॉर दिस म्हणजे तो कंटेंट अजून रिलेव्हंट आणि तो कंटेक्स्ट, कारण की जे आपले इव्हॅल्युएटर्स पण आहेत, जे आपले पेपर म्हणजे ऑप्शनलचे इव्हॅल्युएट करणारे आहेत, तर त्याच्यामध्ये दीपांकर गुप्ता येतात, सुरेंद्र जोडका येतात. तर हे स्वतः थिंकर्स आहेत आणि त्यांच्या थेअरीज पण आहेत. त्यांच्या थेअरीज वापरण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांच्या कन्सेप्ट वापरण्याचा प्रयत्न करा. मल्टिपल मॉडर्निटीज किंवा मल्टिपल मॉडर्न हायरार्कीज वगैरे अशा टर्म्स तुम्ही रिलेव्हंट नुसार वापरू शकता पेपर 1, पेपर 2, आणि असं सेपरेट नका करू. ते पार्ट म्हणजे कंपार्टमेंटलाइज नका करू. पेपर 1 आहे मग पेपर 1च मी लिहिणार, पेपर 2चं काही नाही लिहिणार, असं नाही करायचं. पेपर 2 मध्ये जर तुम्हाला इनोव्हेशन हवे असेल तर पेपर 1 मधल्या कन्सेप्ट, पेपर 2 मधले बाकीचे थिंकर्स हे तुम्हाला कोट केले पाहिजे. एखादा स्टडी असेल, एखादी केस स्टडी असेल किंवा एखादा डेटा फॅक्ट रिपोर्ट असेल गव्हर्नमेंटचा. आता काही दिवसांपूर्वी जेंडर गॅप इंडेक्स आलाय, त्याच्यामध्ये इंडियाची रँकिंग इम्प्रूव्ह झाली थोडी, तर ते तुम्ही कोट करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही करा आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा की ते करंट मध्ये चालू आहे तर ते तुम्ही कसं तुमच्या सिलेबसला लिंक करू शकता.
ओव्हरडू पण नाही करायची एखादी गोष्ट. अजून काही डाऊट? सर लिमिटेड रिसोर्सेस आणि मॅक्झिमम रिव्हिजन असतात की, तर मग त्यांनी लिमिटेड रिसोर्सेस मध्ये कोणते कोणते रिसोर्सेस इन्क्लूड केले? रिसोर्सेस मध्ये आपल्याला त्यांनी ऍडव्हान्स काय काय केलं ते ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि आपण आता थोड्या वेळात जे चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये सोर्सेस मी तुम्हाला ते सांगितले, त्यातले बरेचसे सोर्सेस त्यांनी सेमच सांगितलेले. तर सोर्सेस बद्दल मी असं सजेस्ट करेन की दोन तुम्हाला याच्यामध्ये डिवाइड करायला लागेल. पहिले जेव्हा आपण अभ्यास करत आहोत तेव्हा पहिला आपण अभ्यास करत असताना जे स्टँडर्ड सोर्सेस सांगितले ते वाचण्यावर भर द्यायचा असतो. आणि मग तुम्हाला एकदा त्याच्यामधून थेरीज कळाल्या, कन्सेप्ट कळाल्या किंवा ऍडव्हान्स लेवलला प्रिपरेशन करताना ते जे सेकंड स्टेज मध्ये तुम्हाला सांगतात त्या गोष्टी तुम्ही करणं अपेक्षित. तुम्ही डायरेक्ट सेकंड स्टेजला गेला आणि फाउंडेशन वीक असेल तर मात्र मग थोडीशी अडचण होते अभ्यास करणं. अजून काही डाऊट आहे? चालेल चालेल, ठीक आहे. सांगूया आपण पुढच्याला सांगूया, ठीक आहे. चल, तर आय से थँक्यू टू तुषार फॉर गिव्हिंग व्हॅल्युएबल इनपुट्स टू आवर स्टुडंट. ठीक आहे. आणि ते आपल्याला अवेलेबल राहतील, तर तुम्हाला कधी अडचण असेल तर ते तुमच्यासाठी अवेलेबल असतील. परंतु त्या लेवलला आपण आधी पोहोचण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, चालेल. चल, थँक्यू तुषार. थँक्यू. Okay, so now we are moving toward the third phase of our discussion, right? In which we are going to see what and how we are going to do the things when we will be starting with our batch on 17th of July, right? And that's why the name of the discussion today is about sociology, the journey begins, right? The batch is going to start on 17th of July, but journey has already started. Actually, it started already with the first webinar, isn't it? Most of you people have attended it, or those who have not attended it, please do watch it on YouTube. It is available on the Unique Academy's YouTube channel, right? So there we have given the we have also given a fair discussion about why you shall be choosing sociology as an optional subject, and a lot of discussion is there in that first let's say webinar cum seminar. But our today's objective is to talk about now how we are going to proceed, right? So in that case, we are going to focus on following point in our discussions. Here, we are going to focus on what basic material you shall be reading. Okay. So as we are going to start on 17th of July, you still have around 2 weeks in your hand, more than 2 weeks in your hand. So how we shall be using these 2 weeks, right? So in which we will be focusing on these NCRTs. Tushar has also talked about this same thing, right? So if you can read all the 4 NCRTs before coming to the first lecture, believe me, you will have more efficiency in understanding the discussion that will be in the classroom, right? Now it will help you even after the lectures. Now these 4 NCRTs, if you see, 2 of them you must have already read when I have suggested them in your GS paper 1 Indian society part. Look at the last 2 NCRTs. Is that now? These NCRTs I am talking about. These are important for your Indian society part also. There you have to read it. These 2 NCRTs are additions to it. These are specifically sociology related NCRTs. So if you read these 2 NCRTs, whatever we are going to study in our course, whole course, you will get a crisp idea about that particular thing. So simple है, अगर आप ये 2 NCRT पढ़ते हो तो it is like a movie के पहले जो ट्रेलर दिखता है, it is very similar to that. या Constitution of India के पहले जो preamble लिखा है, that is how. If you read the Constitution, if you read the preamble, we know what is there in the Constitution. और हम लोग ट्रेलर देखते तो हम लोग समझते हैं कि मूवी क्या होगा. Very similar to that, you have to read these 2 NCRTs along with the 2 NCRTs that you are supposed to read for your Indian society party GS paper, right? Now ये करने के बाद you have to attend the lectures. It is very important thing, right?
Now, the significance of lecture, Tushar has also iterated it. Now, I'm not saying that you have to attend the lecture. I'm saying here that you have to attend all the lectures. That is more important, right? And why is that so? Because sociology is such a subject where all the syllabus is linked to each other. So suppose if you are talking about in the first lecture emergence of sociology, how sociology as a discipline has arisen, origin kaise hua uska. That discussion will be also helpful for you to understand, because where I'm going to talk about, let's say, industrial revolution hua and it has an impact on this. But then when we will go to thinkers topic, where we have to discuss Karl Marx, at that time he has developed the theory of, let's say, Marxist theories उन्होंने developed किया. It also has a repercussion. It also has a relationship with the time period in which he is living, right? तो टाइम पीरियड हम लोगों ने बहुत अच्छी तरीके से डिस्कस किया होगा ड्यूरिंग दैट लेक्चर. So when we are talking about the same thing in Karl Marx lecture, if you have that background, क्या है इंडस्ट्रियल रिवॉल्यूशन में सोशल सिचुएशन ऐसे था, because of which Karl Marx feel a particular thing and then he tried to develop it. Now when we will go to Max Weber, another thinker in our preparation, which is given another viewpoint about, let's say, the same time period. So if you have not studied Karl Marx, it will be very difficult for you to understand the other thinker. If you have not understood the second thinker, it will be then difficult to understand third thinker. And so goes the thing for the other part of the syllabus. For example, when we are trying to study, let's say, religion and society, in which there are theories of religion, इसमें यही thinkers सब आएंगे वापस. When we starting with the paper 2, यही लोग उसके साथ आपको कोरिलेट होंगे. So I am going to show कि कैसे हम लोग पढ़ाई करने वाले हैं. That I am going to tell you. But in that case, सबसे important चीज क्या है? You have to attend the lectures. Now इसमें दो चीजें हैं. Those who will be classroom students, वो तो physically यहाँ पे रहेंगे. Those who will be online students, so I will suggest that do attend the live lectures, right? In some cases, maybe आपको recording available होता होगा. But I will suggest that don't postpone anything, right? You have to decide the priorities of your life now. And if you have decided to prepare for UPSC, that should be your first priority, right? If you keep something as your first priority, तो अपने आप you will not be missing any lecture for any other thing which is not an emergency or very important thing, right? And that's right. Attending the lecture is very important. Second thing is that जो आप लेक्चर में 2 या 3 घंटे का whatever the lecture will be, that will be the most efficient time period. क्योंकि वही आपको घर पे जाके अगर करना पड़ेगा तो it will take around a day or 2. वही आपको 2 घंटे में यहाँ पे you are going to get that information here. So don't waste that time, and you have to not only be physical here, you have to be mentally here also. That is also important thing. ठीक है? तो आप last bench पे बैठ के कुछ कर रहे हो, then it will not be good, right? So simply thing is that you shall not waste any resources that you have, right? And believe me, if you spend certain money, if you, let's say, waste certain money, you feel bad. But believe me, time is more important resource and more valuable resource than money. And if you are sitting here and not using your time to do what you are here to do, then time waste हो गया, ऐसे हम कह सकते हैं. So don't waste your time. It is a very, very precious resource, right? Now, along with the lectures, what you have to do is that whatever we will be learning in the lectures, you have to go and revise it. Tushar was saying the same thing. Suppose we studied something here in the class. So right after you go to your home or your hostel or your study room, library, wherever you are studying, you have to go through all the discussion that we had. I will be also suggesting to you कि इसके related ये book पढ़ो आप, इसके related ये book पढ़ो. So whenever I am saying it, you shall be actually doing. Now generally what happens that students have a greater enthusiasm in the very beginning of the courses, but as and when we will move ahead with the time, आपका GS भी चल रहा होगा, optional भी चल रहा होगा, तो now it will happen that कि थोड़ा सा backlog रह जाएगा, right? ये एक्सपीरियंस आपको बहुत आता है, स्पेशली रिलेटेड टू रीडिंग द न्यूज़पेपर. जमली का टेबल और न्यूज़पेपर ची थप्पी जमायला लागली का.
8 दिन का, फिर 10 दिन का, फिर 1 महीने का, फिर आप उसकी तरफ देखते हो और आप बोलते हो कि 1 दिन बैठूंगा सारे पढ़ के खत्म करो, ठीक है। फिर वो गट्टा इतना बड़ा हो जाता है, फिर आप बोलते हैं 1 दिन इसको भेज दूंगा, प्रॉब्लम सॉल्व। बट सी यू मिस्ड इट। सो द वे newspaper reading shall be the daily activity, very similar to that. Revising the whatever has been taught in the classroom. I will suggest the same thing for your GS preparation also. But for the optional purpose, you have to revise whatever you have studied in the class for the sentence. उससे दो benefit हो गया आपको, because you have learned that thing the same day. Going home and reading about it will take less time, because आपको जल्दी जल्दी समझ में आ जाएगा कि क्या लिखा है. Second thing is, when you are doing that, if you come across certain doubts, you can simply get it clear in the next lecture. अरे समझ रहे हो ना? तो सीक्वेंस बना रहेगा, एंड अलॉन्ग विद दैट थिंग आपका सिलेबस मेरे साथ चलते रहेगा, बैच के साथ चलते रहेगा, एंड सो दैट वी कैन बी एबल टू कंप्लीट द सिलेबस ऑन टाइम. समझ रहे हो ना? नाउ जब हम लोग ये क्लासरूम में टीचिंग करेंगे, तो वी आर गोइंग टू फॉलो सर्टन लेट्स से मेथोडोलॉजी. तो उसके लिए क्या करने वाले, दिस इज द मेथड ऑफ नर्चरिंग वी आर गोइंग टू यूज. तो बढ़िया बढ़िया देखो चित्र लगाया है वहां पे, दैट इज रिप्रेजेंटेशन ऑफ व्हाट शैल बी, राइट. सो टुडे व्हेन यू आर लुकिंग एट तुषार, यू सी दैट ही हैज बिकम अ बिग ट्री, बट सम डे ही वाज लाइक दिस ओनली. The way you are sitting here, he was also sitting here certain years ago. So point is that nurture करना पड़ता है, but point है कि उस पेड़ का भी इच्छा चाहिए कि मैं बड़ा बनूं, right? So it is a symbiotic relationship. So both parties shall be contributing from their side. Me as your teacher and mentor will be contributing sociology knowledge to you, different techniques how to study. Whenever you have doubts, I will try to clear your doubts, but point is that you have to do it from your side also, and that is why I always say that if you give me 100%, I will also give you 100%. तो दोनों का मिला के 200% बनेगा, and the process will be speed up. We can speed it up, right? तो उसमें हम लोग कैसे पढ़ाई करेंगे from the lectures. Now आप सब लोगों ने syllabus देखा होगा, I hope, right? First webinar में I have suggested all of you to look at the syllabus copy. Now please do take a printout. I think they have given you a printout, right? So do take a printout of it, a physical copy. I have uploaded the same thing on the Telegram channel also. They can. So there is a Telegram channel called as SHIVAJI KALE Sociology, on which the last webinar was there, I think last week. Last Saturday there was a seminar come webinar. So on last Saturday I have uploaded a lot of related informations with respect to sociology optional on the Telegram channel. इसमें syllabus भी है, आप reference book कौन से यूज करने हैं उसका बुक लिस्ट है, previous years के क्वेश्चन पेपर UPSC के हैं, उसके साथ साथ whatever resources I have suggested. Let's take an example, IGNU material MA and BA है, I have suggested there. उसके MA और BA के कौन से बुक में कौन सा चैप्टर का क्या पढ़ना है, that also I have prepared. For example, Harlabus is another book that you shall be referring to. तो Harlabus का कौन सा पेज नंबर टू कौन सा पेज नंबर आपको रीड करना है, ये वहां पे करके दिया. तो इतना तो करके दिया है, बस अभी छोटी सी चीज बची है वो पढ़ना, right? So I hope you will be doing that. But point is that we are trying to make the process easier for you, so that ये सारी चीज में आपका टाइम नहीं जाना चाहिए. You are understanding ना why we are trying to do it? क्योंकि अगर आप खुद उस बुक के थ्रू जाना चाहोगे तो इग्नू का मटेरियल इतना बड़ा है, उसमें हर बुक में से आप जाओगे सिलेबस वाइज ढूंढोगे तो इट विल टेक टाइम. So just to avoid, let's say, using that time for this activity, laborious activity, you shall use that time for the padhai wala activity, right? So go read that. Whenever you will read it, you will understand it more, and whenever there will be doubt, we can get it clear very easily. तो पढ़ाई कैसे करेंगे आप, सिलेबस आप सब लोगों ने देखा होगा. तो उसमें अगर हम लोग देखेंगे तो पेपर 1 और पेपर 2 का हम लोग सिम्बायोटिक पढ़ाई करेंगे. It will be called as symbiotic study. Why? We are going to integrate paper 1 and paper 2 in our preparation, because that is the demand of the examination. As you are also discussing, Tushar was saying that you can use the paper 1 thinker in paper 2, paper 2 thinker in paper 1. So we are doing it in the
स्टडी ओनली, शुरुआत से ही हम लोग उसके ऊपर काम करेंगे। तो कैसे करेंगे देखो, फॉर एग्जाम्पल यू सी इन द ऑरेंज और सैफरॉन कलर या येलो कलर किसी को दिख रहा होगा, उसमें पेपर 1 का सिलेबस लिखा है, पार्ट ऑफ द सिलेबस, और जो ग्रीन कलर में आपको दिख रहा है दैट इज द पेपर 2 का सिलेबस, राइट। सो थिंकर्स फ्रॉम पेपर 1 आर डायरेक्टली रिलेटेड टू थिंकर्स फ्रॉम पेपर 2, क्योंकि यहाँ पे भी अगर आपको डायरेक्ट दिखाता हूं मैं, हियर इज द फर्स्ट थिंकर कार्ल मार्क्स दिख रहा है, व्हाट इज रिटन हियर, AR देसाई मार्क्सिस्ट सोशियोलॉजिस्ट, राइट। तो कार्ल मार्क्स साहब का थियरी AR देसाई साहब इंडियन सोसाइटी पे अप्लाई करते हैं और खुद पढ़ते हैं, और फिर उन्होंने बुक्स लिखी है, थीसिस लिखी है, जो हम लोग पढ़ेंगे एंड देन वी विल ट्राई टू अंडरस्टैंड एंड डेवलप द आवर ओन थिंकिंग अकॉर्डिंग टू दैट। जिसके ऊपर क्वेश्चन आएगा तो हम लोग उसका आंसर लिखेंगे। सिमिलर टू दैट अगर आप देखते हो तो इट इज रिटन हियर स्ट्रक्चरल फंक्शनलिज्म, जिसके नाम लिखे हैं MN श्रीनिवास। तो ये जो लोग आप देखते हो, दुर्किंग साहब फंक्शनलिज्म की बात करते हैं, टलकाट पर्सन भी फंक्शनलिस्ट है, थोड़ा सा उसमें अपग्रेड करके इनकम स्ट्रक्चरल फंक्शनलिस्ट, आल्सो रॉबर्ट मटर। तो दीज 3 थिंकर्स आर रिलेटेड टू ईच अदर। एक ही बंदे का थ्योरी अलग अलग बात नया नया बंदा अलग अलग टाइम पीरियड में बताता है, एंड दैट इज व्हाई इट इज वेरी इजी फॉर अस टू अंडरस्टैंड, ठीक है। वही हम लोग पेपर 2 में जाके स्ट्रक्चरल फंक्शनलिज्म पढ़ेंगे, हाउ दिस थ्योरीज अप्लाइड टू इंडियन सोसाइटी, अंडरस्टैंडिंग है। तो देखो मेरा काम भी बहुत इजी है और आपका काम भी बहुत इजी हो गया है, क्योंकि थियरी ही बेसिक है, जिसको आपको एक ही बार समझ में, एक बार समझेंगे तो उसका एप्लीकेशन वापस डिफरेंट पीपल आर डूइंग इन डिफरेंट टाइम पीरियड, लुकिंग एट डिफरेंट सोशल फेनोमेना, सेम थिंग को अप्लाई करते हैं, राइट। एंड दैट्स व्हाट जो हम लोगों ने बोला, यू हैव टू डेवलप योर फाउंडेशन बेसिक अंडरस्टैंडिंग वेरी क्लियर, तो यहाँ पे हम लोग क्लियर करेंगे, ठीक है। तो थिंकर्स पार्ट इज वेरी इंपॉर्टेंट and we will be dealing with the thinkers from the very beginning. Pehle we'll start with the first topic from the syllabus, emergence of sociology, then directly we will go to thinkers, right? Then thinkers के साथ साथ हम लोग पेपर 1 के साथ साथ पेपर 2 के भी thinkers बाद में डिस्कस करेंगे। Then we will move to the other part of syllabus, for example इसको units बोलेंगे, different social institutions है इंडिया की या सोसाइटी की, for example stratification। तो इसका हम लोग पेपर 1 का थ्योरी पढ़ेंगे, immediately after we will go to paper 2 and then we will try to understand different stratification in Indian society। अरे समझ रहे हो? तो बेसिक थ्योरी है, पेपर 1 में पढ़ लिया, उसको हम लोग पेपर 2 में अप्लाई करेंगे, पेपर 2 का एडिशनल इंफॉर्मेशन लेंगे, एडिशनल स्कॉलर्स पढ़ेंगे, then it will enrich our answer when we will be writing in the answer sheet। अरे समझ रहे हो? तो इसमें सिंपल लॉजिक वी आर ट्राइंग टू पुट, व्हाट इज द डिमांड ऑफ द एग्जामिनेशन, सो व्हेन यू आर राइटिंग योर मेंस, सिटिंग इन दैट एग्जाम हॉल, राइटिंग एन आंसर, यहाँ पे क्या चाहिए आंसर लिखते समय, उस हिसाब से हम लोग शुरू के दिन से प्रिपरेशन करेंगे, राइट। एंड दैट्स व्हाई आई से ऑलवेज टू माय स्टूडेंट, यू हैव टू बी विद्यार्थी, आई एग्री, यू somebody who is विद्या का अर्जन करने वाला, somebody who is urging for विद्या, ज्ञान, knowledge, but you have to be परीक्षार्थी more, so you have to be exam oriented more। तो एग्जाम की क्या डिमांड है, उसके लिए क्या चाहिए, अकॉर्डिंगली इंफॉर्मेशन नॉलेज आई विल ट्राई टू कलेक्ट, और उसी तरीके से कलेक्ट करेंगे जैसे एग्जामिनेशन का डिमांड है। सिमिलरली देखो यहाँ पे अगर आप देखोगे तो आधा पार्ट तो आपको वैसे के वैसे ही पेपर 2 में डाला है। अरे ये क्या कॉमन दिख रहा है, दिख रहा है सेम ही कॉपी पेस्ट हो गया है गलती से, नहीं, एक्चुअली पेपर 2 में उन्होंने सिमिलर टाइप दिखाया है, जस्ट इंडियन सोसाइटी का पार्ट हम लोगों को उसमें ऐड करना पड़ेगा। सेम थिंग देखो, ये आप टॉपिक पढ़ोगे एंड देन वी विल कम टू इंडियन सोसाइटी, राइट। सेम देखो सिस्टम ऑफ किनशिप, यहाँ पे भी सिस्टम ऑफ किनशिप इन इंडिया है, बस सेम पार्ट आपको यहाँ पे दिखेगा, दिख रहा है क्या, तो एक ही बार पढ़ना है उसको, और फिर इंडियन सोसाइटी का एडिशनल एप्लीकेशन आप उसमें करोगे। यहाँ पे सोशल चेंज लिखा है, यहाँ पे आप देखोगे सोशल ट्रांसफॉर्मेशन लिखा है, बस टॉपिक वही है। देखो ये पॉवर्टी, डिप्रिवेशन, इनइक्वालिटी, ये इनइक्वालिटी टॉपिक थोड़ी देर पहले आपने यहाँ पे भी देखा था, क्या देखा था कहीं पे,
है क्या? तो रिपीटेशन है क्या सिलेबस में? ठीक है, तो देखो दिस इज व्हाट इज द बेनिफिट ऑफ आवर सिलेबस। सोशियोलॉजी का सिलेबस बहुत ही क्रिस्प है, छोटा सा है एंड इसीलिए बहुत जल्दी जल्दी हम लोग पढ़ते हैं, बट एक के साथ बहुत दूसरा कोरिलेटेड है। तो एक जगह पे आप पढ़ाई करोगे, यू कैन यूज दैट इनटू डिफरेंट पार्ट्स एंड बिलीव मी, इफ वी ओनली डू द thinkers very rightly, around 40 to 50% of the questions will be dependent on that. तो एक ही टॉपिक है थिंकर्स, जो मैंने थोड़ी देर पहले यहाँ पे आपको दिखा था। अगर ये थिंकर्स आप सही सही कर लोगे, बिलीव मी, आधा क्वेश्चन पेपर आप कोई भी लिख सकते हो। दैट इज द इंपॉर्टेंस ऑफ थिंकर। तो 50% सिलेबस ही कंप्लीट हो जाएगा अगर आपका थिंकर्स अच्छा है, और यहाँ पे फिर हम लोग बहुत एफर्ट करेंगे एंड यू हैव टू आल्सो पुट लॉट ऑफ एफर्ट हियर। पर इसके लिए क्या पढ़ाई करना है? What are the resource material suggested? तो lot of people were asking it. तो बेसिक मटेरियल तो मैंने आपको बताया 4 NCERTs, वो तो आपको पढ़ना है and just read like novels. Okay. And 2 weeks is actually very sufficient time. 11th-12th की बुक्स है, बहुत इजी है और बहुत अच्छी भी है पढ़ने के लिए. It is very interesting also. So do read it like you are reading a novel and try to complete it before coming to the 17th July का first lecture. But after that, we will be shifting toward sociology का material, right? So here we have written IGNU. ठीक है, सब लोगों को आपको पता है इंदिरा गांधी नेशनल ओपन यूनिवर्सिटी, IGNI is a ओपन यूनिवर्सिटी जिसका BA और MA का मटेरियल बहुत अच्छा है, राइट? तो एक्चुअली अगर आप देखोगे तो ये आपको ई ज्ञान कोश नाम का एक वेबसाइट है, उन्हीं का है, उस पर इट इज अवेलेबल फ्रीली, यू कैन सिंपली डाउनलोड इट इन द PDF फॉर्मेट। ये आपको हार्ड कॉपी भी मिलेगा मार्केट में अगर आप जाओगे। इसका भी मैं आपको एक शॉर्टर वर्जन आपको मैं दे दूंगा, राइट? बिकॉज दिस मटेरियल हैज बीन डिजाइन्ड फॉर IGNU का एग्जामिनेशन, नॉट फॉर UPSC का एग्जामिनेशन, बट सम ऑफ द मटेरियल इज वेरी मच यूजफुल फॉर अस बिकॉज इट इज अ वेरी हाई क्वालिटी कंटेंट मटेरियल। तो इसका जो क्वालिटी है कंटेंट का वो बहुत बढ़िया है, तो इसको हम लोग पक्का पढ़ेंगे। बट उसमें से भी क्या क्या पढ़ना है वो मैंने आपको ऑलरेडी टेलीग्राम ग्रुप पे मैंने जो PDF डाला है, IGNU में से कौन सा मटेरियल आपको सिलेबस वाइज कनेक्ट होता है उसका PDF डाला है, और उसका भी हार्ड कॉपी भी आपको मार्केट में अवेलेबल मिलेगा। उसके बाद भी these 2 books are very important. One is Sociological Theory by George Ritzer, right? ये जो मैंने बुक लिस्ट डाला है टेलीग्राम चैनल पे, इस पे इसके सारे नाम, राइट? तो जॉर्ज रिट्जर का बुक है, whichever edition is available do buy that, ठीक है? एडिशन के लिए ज्यादा टेंशन मत लेना कि 5th है या 8th है, जो भी आपको एडिशन अवेलेबल होगा वो आप ले सकते हो, लेटेस्ट विल बी बेटर। उसके बाद में अनदर बुक इज देयर, हर्लबस एंड हॉलबॉर्न। तो हर्लबस साहब के 2 बुक है, एक ये जो आपको यहाँ पे दिखाया ब्लू कलर में या ग्रीन कलर में उसका कवर होगा, वो ऐसा बड़ा वाला बुक है, ठीक है, राइट? लाइक अ डिक्शनरी, बड़ा वाला, बड़ा साइज में। एक छोटा सा भी है उसका, वो ऑरेंज कलर के कवर में है, वो छोटा सा बुक है। आपको अलग अलग जगह पे ये दोनों बुक सजेस्ट किए हुए दिखेंगे, बट आई विल पर्सनली से दैट ये जो नया वाला बुक है जो ब्लू या ग्रीन कलर में होगा, जिसका कलर बड़ा वाला हो, यू शैल बाय दैट बिकॉज इट हैज मोर कंटेंट, एडिशनल कंटेंट है उसमें, तो उससे आप कर सकते हो। अलॉन्ग विद दैट आप पेपर 2 के लिए भी IGNU का मटेरियल बहुत ज्यादा यूज कर सकते हो, बट अलॉन्ग विद दैट डू बाय दिस बुक आल्सो, BK नांगला, इंडियन सोशियोलॉजिकल थॉट। तो इतने सारे इंडियन थिंकर्स हैं, तो सिलेबस में हम लोगों को 3 थिंकर्स उन्होंने मेंशन किए हैं, बट वी हैव टू यूज दिस थिंकर्स इन आवर आंसर्स। तो सारा उसमें से नहीं पढ़ना है, ओनली सिलेक्टेड थिंग्स वी हैव टू रीड, एंड एज तुषार वाज आल्सो शेयरिंग द इंफॉर्मेशन विद यू, वी जनरली कीप अ प्रैक्टिस दैट ये बुक पढ़ेंगे और इसमें एक एक जो थिंकर है इनका हर एक थिंकर का 1 पेज का नोट निकाल के रखें, राइट? तो एट द एंड ऑफ द डे सपोज हम ऐसे कर सकते हैं, इसमें से हम लोगों को 15 थिंकर यूजफुल है, तो मेरे पास 15 पेज का नोट होगा, एंड आई विल बी कीपिंग ऑन रिवाइजिंग इट अगेन एंड अगेन। सो 15 पेज का रिवीजन करने में ज्यादा टाइम भी नहीं लगेगा, दैट विल हेल्प मी अ लॉट इन इंक्रीजिंग माय स्कोर। बट अगेन टॉकिंग अबाउट डिवाइडिंग द डिस्कशन बिटवीन बेसिक रीडिंग या बिफोर वाला बेसिक वाला जो रीडिंग है वो NCERT आप पढ़ो, आपको ये बुक्स पढ़नी पड़ेगी। IGNU shall be your base material for reading, followed by these scholars books. इसके आगे भी there are certain things that we have to do, especially focusing on writing answers,
when the batch will start, in the batch I will keep on adding things कि कैसे आपको करना है, how we shall be moving ahead with the answer writing. तो batch will be starting from 17 July, but आपका journey थोड़ा और लंबा चलेगा. After the batch also there are test series programs and answer writing programs. You have to participate into that, because more you will do about the writing, more your skill will be improved. And this examination is all about writing, isn't it? Mains का जो examination है, it's all about writing. ज्ञान कितना है, इससे ज्यादा ज्ञान आप पेपर पे कितना दिखा सकते हो. On paper, how much you can put whatever you know, knowledge कितना आप दिखा सकते हो. That will determine your marks. और वहां से ही फिर आपका इंटरव्यू कॉल और आगे का बात चलेगा. Understood? तो resources क्या क्या है वो मैंने आपको दिखाया. Then comes a very important part about note making. Right. Now I think I can see some faces who have done Indian society with me in GS papers. GS के क्लास कितने लोगों ने GS में Indian society मेरे साथ पढ़ा है? अच्छा, तो most of you people. So now you know my style, how I teach in the class. I use whiteboard extensively. So in sociology also we will combine the things. PPTs will be also there. Whiteboard will be also used. But simultaneously, the way I have shared the thought with you in the GS classes, you have to make your own notes, right? And that shall go and hand in hand with the classroom teaching. And then only you will be able to complete your syllabus in 5 months, 6 month time period that we are going to have lectures. तो इसमें कैसे notes बनाएंगे? तो now you must have done this note making thing for your, पहले भी किया होगा आपने when you are into your school and colleges, right? Just you have to revisit that particular skill. जैसे जैसे आप शुरू करोगे वैसे वैसे आपका वो skill बढ़ते जाएगा. Now this is, if you see, just I am trying to make you, if for example if you are studying the concept called as modernity, this is one concept in sociology. तो देखो भाई इसमें 3 thought process लिखेंगे, ये scholar लिखेंगे, इनका perspective लिखेंगे. इसके बाद में अगर positive का नोट निकाला तो ऐसे निकाला है. If I find that this is something very good in, let's say, IGNU का material, तो इसका मैंने now because I am making a digital note, मैं क्या कर सकता हूँ, इसका स्क्रीनशॉट निकाल के या फोटो निकाल के वहां पे रख सकता हूँ, क्रॉप कर सकता हूँ. और सपोज यू आर मेकिंग लेट्स से फिजिकल नोट्स, तो वो पेज का एक पार्ट आप वहां पे निकाल के वहां पे लिख सकते हैं, हैंड रिटन भी लिख सकते हो. सो पॉइंट इज दैट ऐसा करना आपको हेल्प करेगा. तो whatever material that you are reading, for example, we are talking about, let's say, first thinker or second thinker, Karl Marx or Max Weber, और उसके बारे में हम लोग historical materialism का टॉपिक पढ़ रहे हैं. तो उसको आपको पढ़ते समय when we are reading, when we are learning it in the class, you'll also get some supported class material along with that. तो उसमें से पढ़ो. Then you shall be reading the same thing from IGNU material, or let's say Reader or Olympus, whatever is suggested for that particular topic. तो ऐसे 2-3 sources में आप पढ़ोगे and then you will be coming to the next lecture और उसका नोट बनाओगे. This process shall go in hand in hand. तो ये जो प्रोसेस करेगा उसका बहुत बढ़िया पढ़ाई साथ में हो जाएगा. और इसमें आपको मैं हेल्प भी करूँगा, राइट? तो सपोज you are trying to make your own note. So in the beginning you can come and show me that सर ये मैंने नोट बनाया, तो इसको कैसे और इसको कैसे बेटर करो. When you will prepare that, I will be personally looking into it and I will try to say कि भाई इसको आप यहाँ पे ये कर सकते हो, इसमें ये बुक ज्यादा पढ़ो, इसमें ज्यादा अच्छा इंफॉर्मेशन दिया है, क्रिस्प है, यूपीएससी में इसमें से ये बार क्वेश्चन पूछा था. एंड दिस विल हेल्प योर इवन नोट मेकिंग प्रोसेस आल्सो. तो आज जो नोट बनाया वो कल से बेहतर होगा, जो आप कल बनाओगे वो आज से बेहतर होगा, एंड सो ऑन द प्रोसेस विल गो ऑन. दिस नोट मेकिंग विल आल्सो हेल्प यू इन आंसर राइटिंग, राइट? Because in the beginning जब आप notes बनाते हो तो everything will come into one book, and this one book will help you to in the revision process when you will be going from prelims to mains. क्योंकि prelims to mains के बीच में 3-3.5 महीने का जो आपको टाइम रहता है, that time it will be very difficult to bring 3-4 books and then read it through the different books every time. समझ में आना? But if you bring everything into one your own book in your own handwriting, so it will help you to read it fast, revise it fast, और जो आप खुद की हैंडराइटिंग में खुद की अंडरस्टैंडिंग से जो नोट्स निकालते हो वो ज्यादा याद भी आता है और जल्दी से रिवीजन भी हो जाता है. So that is a benefit. So I will suggest you all that सोशियोलॉजी जैसे ही शुरू होगा, मैं तो नोट्स आपको दूंगा ही,
हैंड रिटन भी बहुत सारी चीजें फ्रेमवर्क में आपको बना के दूंगा, बट द सेम टाइम यू शैल बी वर्किंग ऑन योर ओन नोट स्टार्टिंग फ्रॉम द डे 1। ठीक है ना। इसके साथ साथ अगर आप देखेंगे तो वेरी इंपॉर्टेंट थिंग फॉर अस टू रीड द करंट अफेयर्स। और जैसे मैंने बोला करंट अफेयर्स का जो रीडिंग है दैट शैल बी अ वेरी रेगुलर एक्टिविटी। वी रिक्वायर इन आवर सोशियोलॉजी ऑप्शनल सब्जेक्ट करंट अफेयर्स अ लॉट। उसका दो तरीके से हम लोगों को एप्लीकेशन है। फर्स्ट थिंग इज सम क्वेश्चंस विल बी बेस्ड ऑन करंट अफेयर्स इन सोशियोलॉजी। पेपर 2 में ज्यादा आएंगे, पेपर 1 में कंपैरेटिवली कम, but some of them will be there which will be directly related to current affairs or contemporary event happened. Second thing is that whatever question they are asking may be a very आप बोलोगे कि ट्रेडिशनल सिलेबस का बेस्ड क्वेश्चन आपको पूछेंगे। लेट्स से फॉर एग्जांपल हम लोगों ने थोड़ी देर पहले एक टॉपिक यहाँ पे देखा कि इनइक्वालिटी, राइट। तो आप लोगों ने देखा कि इनइक्वालिटी का टॉपिक या क्लास इनइक्वालिटी का टॉपिक इफ यू आर स्टडीइंग इन द क्लासरूम, I can give a very recent example. I think it was there yesterday or day before yesterday in the newspaper. They are talking about greedflation. But I can in Indian Express explained the page. There was a big article that is explaining the term greedflation. तो जिन्होंने पढ़ा है that is a good thing. जिन्होंने नहीं पढ़ा है उनको पता चलना चाहिए कि मैंने कुछ मिस कर दिया। That is how you shall be identifying कि current affairs में से कौन सी चीज पढ़नी। Understood? So greedflation की concept nowadays it is into discussion, especially in American and European academicians के बारे में, economists इसके बारे में बात कर रहे हैं। So now I can use this terminology in my answer. Somewhere like concluding remarks में मैं लिख सकता हूँ in the recent period of time the concept, or let's say greedflation is extending the inequality in the 21st century also. समझ रहे हो आप? तो ये जो मैंने करंट अफेयर्स यूज किया ये मेरा 1 मार्क बढ़ाएगा मेरे आंसर में, आधा मार्क बढ़ाएगा, 1 मार्क बढ़ाएगा, एंड दैट इज वेरी इंपॉर्टेंट फॉर अस। बट ये बाद में रहेगा। फर्स्ट वी हैव टू अंडरस्टैंड द बेसिक थियरीज कंसेप्ट्स ऑफ सोशियोलॉजी, वो हमारा मेन कंटेंट रहेगा। बट इसके साथ साथ अगर हम लोग ये चीजें जोड़ सकेंगे फ्रॉम द करंट अफेयर्स देन इट विल बी वेरी वेरी हेल्पफुल। तो उसके लिए यस, बेसिक न्यूज पेपर इज योर सोर्स। अलॉन्ग विद दैट EPW magazine आता है, TUSHAR was trying to say it but he did not remember the name at that time. There are different magazines but EPW is a very good quality का magazine है, जो भी research basically for political science point of view and sociology point of view, whatever is the research happening in the country, these expert articles are there in that particular magazine. बट ये मैं आपको सजेस्ट करूंगा डोंट स्टार्ट विद दिस मैगजीन इन द वेरी बिगिनिंग ऑफ योर प्रिपरेशन, क्योंकि थोड़ा सा डिफिकल्टी लेवल है, क्योंकि दोज हु आर द एक्सपर्ट्स ऑफ दैट सब्जेक्ट आर राइटिंग दिस आर्टिकल्स। सो थोड़ा समझने के लिए लेट्स फोकस ऑन बेसिकली ऑन अंडरस्टैंडिंग सोशियोलॉजी फर्स्ट इन द क्लास। तो जैसे जैसे हम लोग आगे जाएंगे इन द एडवांस लेवल ऑफ योर प्रिपरेशन, डू ट्राई टू रीड EPW मैगजीन व्हेनेवर इट इज पॉसिबल, राइट। तो करंट अफेयर्स हम लोग इसमें कर सकते हैं, और ये सब पढ़ने के बाद इट इज वेरी इंपॉर्टेंट टू डेवलप योर राइटिंग स्किल। तो डेवलपिंग राइटिंग स्किल इज अ वेरी इंपॉर्टेंट बिकॉज एज आई मेंशन दिस इज द एग्जामिनेशन ऑफ राइटिंग, राइट। तो आपका ऑप्शनल भी राइटिंग है, GS भी राइटिंग करना है, आपको ऐसे भी लिखना है। तो राइटिंग स्किल आपको बनाना पड़ेगा। एवरीबडी कैन राइट बट कैन यू राइट बेटर देन अदर पीपल, दैट इज व्हाट UPSC is trying to find out. तो राइटिंग के लिए 2 चीज लगेगा। एक तो पहले आपके पास कंटेंट होना चाहिए, राइट। विदाउट कंटेंट भी आप लिख नहीं सकते, एंड दैट्स व्हाई इन द वेरी बिगिनिंग व्हेन यू आर ट्राइंग टू राइट आंसर्स, डू ट्राई टू गो थ्रू द और लुक एट द कंटेंट फर्स्ट एंड देन ट्राई टू राइट। बट दिस practice of writing previous year's question paper shall be done along with the classroom. I will tell you when and what or which PYQs you shall be writing. वो मैं आपको क्लास में बताते चलूंगा कि ये PYQ आप देख लो, इसको शुरू कर लो लिखना, राइट। तो वो आप लिख सकते हो, बट अलॉन्ग विद दैट टेस्ट सीरीज लिखना भी बहुत इंपॉर्टेंट है, राइट। तो जैसे ही आपका बैच खत्म हो जाएगा उसके बाद में देयर विल बी टेस्ट सीरीज फॉर दैट पर्पस। डिफरेंट टाइप, डिफरेंट अलग अलग टाइप का शेड्यूल हो जाएगा। द राइट टाइम यू विल बी प्रोवाइडेड विद द रिलेवेंट इंफॉर्मेशन।
So you shall be joining that and try to write the test. बट ये स्टेप बाय स्टेप प्रिपरेशन होगा कि शुरू के टाइम में आप PYQ 1 2 3 4 5 क्वेश्चन आपने ट्राई किए, देन वी सेट एंड वी राइट इट फॉर 1 आवर, लेट्स से एक डेढ़ घंटे का 125 मार्क का पेपर लिख लिया, देन वी सेट फॉर 3 आवर्स एंड हम लोगों ने 250 मार्क्स का पेपर लिखा, एंड देन वी सेट फॉर 6 आवर्स इन राइटिंग 2 पेपर्स, एक पेपर 1 लिखा पेपर 2 लिखा। तो ये 6 घंटे का जो कैपेबिलिटी आपको डेवलप करना है, मेंस की जो रिक्वायरमेंट है टू राइट 2 पेपर्स 1 डे, ये बताना आप लोगों को मेंस का कैसे शेड्यूल होता है। 2 पेपर होते हैं हर दिन, तो सोशियोलॉजी का एक ही दिन पेपर होगा, पेपर 1 सुबह होगा, पेपर 2 विल बी इन द आफ्टरनून। सो वो 6 घंटा लिखने का कैपेसिटी डेवलप करना है, बट वी विल स्टार्ट विद लेट्स से 6 मिनट्स टू टेक इट टू 6 आवर्स। तो शुरू करना इज इम्पोर्टेंट एंड बिलीव इन नोट मेकिंग विल हेल्प यू इन दिस प्रोसेस। तो शुरू में जितना ज्यादा नोट मेकिंग में आप एफर्ट करोगे उतना आपका फिजिकल कैपेसिटी भी बढ़ेगा लिखने का। राइटिंग 3 आवर्स प्लस 2 times 6 hours is not actually, if you see, it's not a joke, it requires lot of efforts, right? तो इसके लिए आपको शुरू से काम करना पड़ेगा। ये ऐसे आप नहीं सोच सकते कि when I will clear my prelims बीच में 3 महीने then I will improve my writing skill, so then it will be a very difficult task. So that from the day one we have to work on these particular aspects. समझ रहे हो? So this is how we are going to proceed in our batch, especially from the first day only we will be starting with our course, and पहले दिन से ही sincerity is expected from all of you, right? तो serious होने का जरूरत नहीं है, ठीक है? Serious बहुत लोग होते हैं, but sincere कम लोग होते हैं, तो sincerity is very important. So do find out what does it mean by being sincere, ठीक है? तो consistency is one of the let's say feature of sincerity. Self accountability की बात हुई है, and a lot of other things are part of it. So I do hope that to see you all people on 17th of July, right? And now if you have any doubts you can ask me.